Dr. Swapnil Lokre, pleasure to have you today. Thank you for inviting me. This is our first dental special podcast जो आम्ही करतोय. आपण जेव्हा ब्रश करायचं बघतो कितीदा करायला पाहिजे? ब्रश आपण जितक्या वेळ जेवण करतो तेवढा वेळ आयडियली केला तर सगळ्यात बेस्ट आहे. म्हणजे युजली आपण नाश्ता करतो, दुपारचं जेवण करतो, रात्रीचं जेवण करतो, तसं 3 वेळा ब्रश केलं तर अतिउत्तम. शॉकिंग फॅक्ट असा आहे की 60% पेशंट क्राऊडला फ्लॉस काय हेच माहीत नसतं. आणि जर समजा तुम्ही फ्लॉस नाही करत आहेत तर जातांचा 40% भाग तुम्ही घाण ठेवताय 2 वेळा ब्रश करून सुद्धा. जर समजा एखादा गम हेल्थ इश्यूज असतील, दे आर ॲट अ ग्रेटर रिस्क ऑफ हॅव्हिंग हार्ट अटॅक, ब्रेन स्ट्रोक, पॅरालिसिस, अल्झायमर्स असे काइंड ऑफ लाईफस्टाईल डिसीजेस. लॉंग स्टँडिंग डेंटल इश्यूज कॅन ऑल्सो लीड टू कॅन्सर. दॅट कॅन बी ऑल्सो वन ऑफ द मोटिवेटिंग फॅक्टर्स वाय यू शुड गेट युअर डेंटल चेकअप डन. नमस्कार, मी अमेय. देसी पॉडच्या नव्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचे आपले गेस्ट आहेत डॉक्टर स्वप्नील लोकरे. डॉक्टर स्वप्नील यांनी लोकांचे फक्त दातच नव्हे तर त्यांचे आत्मविश्वाससुद्धा सुधारले आहेत. स्वप्नील यांनी आपलं BDSचं शिक्षण कंप्लीट करताना टाटासारख्या प्रेस्टिजियस इन्स्टिट्यूटमधनं 2दा स्कॉलरशिप मिळवली आणि त्यानंतर मागच्या 12 वर्षांपासनं भूमकर चौकात हेल्दी स्माइल्स डेंटल क्लिनिक या नावाने त्यांचं क्लिनिक आहे, जिथे त्यांनी मागच्या 12 वर्षात 7,000हून अधिक पेशंट्सवर ट्रीटमेंट केली आहे. त्याचबरोबर स्वप्नील हे इंडियन डेंटल असोसिएशनचे मेंबर आहे. ही इज ऑल्सो सर्टिफाईड इन इम्प्लांटोलॉजी, कॉस्मेटिक अँड रेस्टोरेटिव्ह डेंटिस्ट्री. आजच्या एपिसोडमध्ये डॉक्टर स्वप्नील यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत बेसिक्स ऑफ ओरल हायजीन, प्रिव्हेंटिव्ह डेंटल मेजर्स कसे घ्यायचे, एक डेंटिस्ट निवडताना कुठल्या पॅरामीटर्सचा आपण विचार करायला हवा, त्याचबरोबर लहान मुलांकरता ज्यांच्याकरता डेंटिस्टकडे जाणं म्हणजे एक मेंटल बॅरियर असतं, त्याला कसं ओव्हरकम करायचं, त्याचबरोबर जे सिरियस हेल्थ कन्सर्न्स आहे स्पेशली विथ रिस्पेक्ट टू ओरल कॅन्सर, त्याला प्रिव्हेंट करण्याकरता कुठले मेजर्स आणि रेमेडीज लोकांनी घ्यायला हवेत, अशा विविध विषयांवर आपण त्यांच्याबरोबर आज चर्चा केली आहे. तर प्लीज स्टे ट्यून्ड ओनली ऑन देसी पॉड. डॉक्टर स्वप्नील लोकरे, वेलकम टू देसी पॉड. थँक्यू फॉर इन्व्हायटिंग मी. मला बोलवल्याबद्दल आभारी आणि ही संधी दिल्याबद्दल फार फार आभारी. इट इज कम्प्लिटली आवर प्लेजर. बरेचसे ॲस्पेक्ट्स आम्हाला तुमच्याकडनं जाणून घ्यायचे होते. दिस इज आवर फर्स्ट डेंटल स्पेशल पॉडकास्ट जो आम्ही करतोय. सो टू बिगिन विथ मला विचारायचं आहे स्पेसिफिकली विथ रिस्पेक्ट टू ओरल हायजीन, कारण बरेचसे क्वेश्चन्स असतात लोकांच्या मनात, कारण स्पेशली फ्रॉम द डेंटल पर्स्पेक्टिव्ह लोक फारसं त्याला जितकं प्रॉमिनन्स किंवा प्रायोरिटी द्यायला पाहिजे ॲज कम्पेअर टू इट अदर ॲस्पेक्ट्स ऑफ हेल्थ, यू डोंट सी दॅट. तर त्याला बरेचसे क्वेश्चन्स आहे. आय वुड रादर बिगिन विथ दॅट की ॲज सिम्पल ॲज ब्रशिंग. आपण जेव्हा ब्रश करायचं बघतो, ऑब्व्हियसली सगळ्यांना माहिती आहे की यू शुड डू इट, करायला पाहिजे वगैरे, पण स्पेसिफिकली कितीदा करायला पाहिजे यावर देर आर मल्टिपल पीपल टॉकिंग टू मेनी डिफरंट थिंग्स. आणि विथ द काइंड ऑफ थिंग्स कमिंग इन मार्केट, जसं आता यू हॅव different type of floss, you have different type of toothpaste propagating different things, brands coming up and saying dentist Sujhaya #1 brand. Already there are so many things ज्याच्यावर लोक are confused rather more than anything else. तर to begin with, as simple as brushing, what do you suggest, and लोकांनी एक्झॅक्टली कुठल्या पद्धतीने करायला पाहिजे? तर जास्ती गोष्टी कॉम्प्लिकेट न करता सिम्पल ठेवायला पाहिजे. ब्रश आपण जितक्या वेळ जेवण करतो तेवढा वेळ आयडियली केला तर सगळ्यात बेस्ट आहे. म्हणजे युजली आपण नाश्ता करतो, दुपारचं जेवण करतो, रात्रीचं जेवण करतो, तसं 3 वेळा ब्रश केलं तर अतिउत्तम. पण मिनिमम 2 वेळा तरी केलाच पाहिजे. तर बेसिकली रात्री झोपायच्या अगोदर, जेवण केल्यानंतर आणि सकाळी. आता मी शॉकिंग फॅक्ट सांगेन, तर बेसिकली ब्रेकफास्ट झाल्यानंतर ब्रश केला पाहिजे. ओके. कारण की आपण जेव्हा ब्रश करतो तर बेसिकली आपण जी तोंडातली जी काही घाण आहे ती स्वच्छ करण्यासाठी ब्रश करतो. आणि जेव्हा आपण ब्रेकफास्ट करतो, बऱ्याचदा आपण ब्रेकफास्टमध्ये चहा किंवा काहीतरी गोडसर पदार्थ खाण्यात येतो, बिस्किट म्हणा वगैरे,
तर ते गोडसर पदार्थ आपण जर समजा दिवसभर तोंडात ठेवली तर ते शरीरासाठी किंवा दातासाठी जास्त हानिकारक असू शकतात. तर त्यामुळे ब्रेकफास्ट झाल्यानंतर ब्रश करणे आणि रात्री झोपायच्या अगोदर ब्रश करणे हे अत्यंत गरजेचं आहे. सो यू आर सेइंग ब्रेकफास्टच्या आधी जेव्हा आपण सुरुवात करतो दिवसाची, तेव्हा न करता हां, तेव्हा न करता ब्रेकफास्ट झाल्यानंतर 30 मिनिटानंतर ब्रश करणं अत्यंत गरजेचं आणि इफेक्टिव्ह आहे, असं म्हणायला हरकत नाही. कारण की त्याच्यामुळे जे काही तोंडात गोडसरपणा होतो, जे काही सकाळचा चहा किंवा गोड पदार्थ खाल्ल्यामुळे येऊ शकतो किंवा काही चिकट पदार्थ बाय चान्स खाण्यात आले, तर ते चिकट पदार्थ किंवा गोडसरपणा पूर्णपणे नाहीसा होतो आणि दिवसभर तुमचं तोंड फ्रेश राहतं. ओके. आणि जर समजा पॉसिबल असेल, जर तुम्ही दुपारी ब्रश करू शकला तर नथिंग लाईक इट. बट इफ नॉट ॲटलीस्ट रात्री तरी मॅन्डेटरीली ब्रश केलाच पाहिजे. बरेचसे लोकं कदाचित डिसअग्री करतील माझ्याशी हे बघताना, की आपण म्हणतोय सकाळी उठल्याबरोबर बिकॉज आता ती एक ॲज अ हॅबिट झाली आहे, की तुम्ही जेव्हा सकाळी उठता द फर्स्ट थिंग यू डू इज तुम्ही ब्रश करता. तर ते न करता यू आर सेइंग की फर्स्ट हॅव ब्रेकफास्ट. First have breakfast and then probably you have done brush at night, then that is more applicable. हां, म्हणजे जर रात्री ब्रश नसेल केला तर ऑब्व्हियसली तुम्ही पूर्ण दिवसभर ब्रश नाही करत आहेत आणि रात्री पण ब्रश नाही करत आहेत आणि डायरेक्टली दुसऱ्या दिवशी सकाळी ब्रेकफास्ट करणार असाल तर ते तुम्हाला ऑब्व्हियसली फ्रेश नाही वाटणार. पण रात्री जर समजा ब्रश केला असेल तर सकाळी ब्रेकफास्ट नंतर ब्रश करायला हरकत नाही आणि त्याचा इफेक्टिव्हनेस नक्कीच जास्त वाटतो. शो पण दिवसभरात तुम्ही इतक्यांदा काही ना काहीतरी कन्झ्युम करत असतात. नॉट नेसेसरीली फक्त मी पाण्याबद्दल बोलतोय. अदरवाईज ऑल्सो तुम्ही काहीतरी ऑफिसमध्ये घेतलं कोणाकडनं, तर टेक्निकली प्रॅक्टिकली पॉसिबल होत नसतं ते, की तुम्ही जाऊन परत एकदा सॉर्ट ऑफ ब्रश करणार किंवा तर मग अशा वेळेला प्रिव्हेंटरी मेजर म्हणून काय करू शकता? प्रिव्हेंटरी मेजर म्हणजे बेसिक सिम्पल थिंग आहे. तोंडात पाणी घेऊन गुळण्या करून थुकून देणे. एव्हरी टाईम यू ईट समथिंग काहीतरी रिन्स करणं पाण्याने किंवा माउथवॉश इफ अवेलेबल. नाही तर पाण्याने जरी रिन्स केलं तरी त्याचा इफेक्टिव्हनेस बऱ्यापैकी होतो. त्याचा इफेक्ट असा होतो की जे काही तोंडात गोडसरपणा येतो, आता गोडसरपणा आल्यामुळे काय होतं की तोंडातलं pH कमी होतं आणि त्यामुळे तोंडातले जे ॲक्टिव्ह बॅक्टेरिया असतात त्यांना ग्रोथ व्हायची संधी भेटते. पण तेच जर तुम्ही एका वॉटर रिन्स किंवा पाण्याने रिन्स केलं तर ते pH बऱ्यापैकी न्यूट्रलाइज होतं. त्यामुळे दातांमध्ये कीड लागण्याची जी काही प्रकृती आहे ती फार कमी होते ॲज कम्पेअर्ड टू जर समजा तुम्ही रिन्स नाही करत आहेत आणि दिवसभर ते जेवण तुमच्या तोंडात कॅरी करताय. सो इट इज अ व्हेरी सिम्पल स्टेप. युजली करायला कुठेही पॉसिबल आहे. ऑफिस असो किंवा घरी असो किंवा कुठेही पण केलं तर त्याचा इफेक्टिव्हनेस दाताच्या हेल्थसाठी फार चांगलं राहतं. पण त्याचे काही सबस्टिट्यूट्स असतात जे तुम्ही कदाचित कॅरी करू शकता तुमच्याबरोबर अशा ठिकाणी जिकडे तुम्ही सारखं, कारण यू आर ऑलवेज आउटडोअर अँड नॉट नेसेसरीली तुम्ही घरी असणार अशा वेळेला. सो आय एम नॉट नेसेसरीली आस्किंग की तुम्ही एक पर्टिक्युलर ब्रँड वापरता का किंवा एक पर्टिक्युलर प्रोडक्ट वापरता का. म्हणजे मी तुम्हाला म्हणतोय की ॲज सबस्टिट्यूट्स किंवा जसं बरेच लोक फ्रेशनर ठेवतात, राईट. तर फ्रेशनरचा जो कॉन्सेप्ट आहे तो याकरता आहे की खाल्ल्यानंतर आय शुड फील गुड अबाउट इट. पण जर मला फ्रेशनरसाठी पण वेगळा गुळणा करायला लागणार आहे किंवा काही, तर म्हणजे सो व्हॉट वुड यू टेल टू सच पीपल जे लोक स्पेशली हू हॅव दिस टेंडन्सी, हू हॅव दिस हॅबिट ऑफ हॅव्हिंग these kind of fresheners at every regular intervals. सो फ्रेशनर्स जस्ट तुमचं एक्सटर्नल इफेक्ट म्हणजे काइंड ऑफ मिटिगेट करतात, म्हणजे कमी करतात बोलायला हरकत नाही. बट त्याचं क्लेन्सिंग ॲक्शन फार कमी असतं बेसिकली. कारण की फ्रेशनर्समध्ये बेसिकली तुमच्या तोंडातला जो काही वास येतो आहे ते तुम्ही बाय चान्स खाल्ल्यानंतर पर्टिक्युलरली काही ओडर असलेले पदार्थ खाल्ले, फॉर एक्झाम्पल एग्स किंवा लसूण किंवा असे काही पदार्थ खाण्यात आले आणि त्याचा जो वास येतो आहे तोंडातनं तो जर तुम्हाला नलिफाय करायचा असेल तर फ्रेशनर्स इफेक्टिव्ह राहतात. पण नेसेसरी नाही की त्याचा ओरल हायजीनवरती इफेक्ट येईल. ओरल हायजीनवरती इफेक्ट का नाही येत, कारण की हे फ्रेशनर्समुळे तोंडामध्ये पर से क्लेन्सिंग ॲक्शन काही होत नाही आहे, जे एका सिम्पल वॉटर रिन्सनी होऊ शकतं. हां, इफ ॲट ऑल इफ पॉसिबल जर तुम्ही फ्लॉस किंवा असं काही कॅरी करू शकले ऑफिसला वगैरे, नथिंग लाईक इट. पण ते करणं प्रॅक्टिकली किती तुमचा वेळ परमिट करतं
हे पॉसिबल आहे की नाही हे इंडिव्हिज्युअली व्हेरी करतं. हां, बट इफ टाईम परमिट्स, इफ यू कॅन डू फ्लॉस अँड ब्रश इफ इवन बेटर. बट हे प्रत्येकाला पॉसिबल होईल हे आपल्याला कन्सिडर करणं गरजेचं. शुअर. पण फ्लॉसलाच घेऊन आता यु नो देर आर टू डिफरंट थॉट्स जे लोक मार्केटमध्ये ते लोक वाउच करतात आणि त्यातला एक म्हणजे डेंटल फ्लॉस, एक असतं वॉटर फ्लॉस आणि अगेन आय एम शुअर दोन्ही ऑब्जेक्टिव्ह सेम आहेत दोन्हीचे. इट इव्हेंच्युअली इज टू मेंटेन द ओरल हायजीन. पण करत असताना ॲज अ प्रॅक्टिशनर, ॲज अ स्पेशलिस्ट तुम्ही काय रेकमेंड करता? ओके. सो शॉकिंग फॅक्ट असा आहे की भरपूर लोकांना म्हणजे ऑलमोस्ट माझ्याकडे जवळजवळ 60% पेशंट क्राऊडला फ्लॉस काय हेच माहीत नसतं. मग आता तुम्ही तर त्यामध्ये अजून एक स्टेप पुढे विचारताय मला. बट देन द थिंग इज फ्लॉस हा फार इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट आहे तुमच्या ओरल हायजीन रुटीनचा. आणि जर समजा तुम्ही फ्लॉस नाही करत आहेत तर दातांचा 40% भाग तुम्ही घाण ठेवताय 2 वेळा ब्रश करून सुद्धा. म्हणजे 2 वेळा ब्रश करून सुद्धा दाताचा 40% भाग हा तसाच डर्टी राहतो कारण की ब्रश तिथं पोचूच शकत नाही. 2 दातांच्यामध्ये ब्रश जाऊ शकत नाही. त्यामुळे फ्लॉस करणं डेफिनेटली इम्पॉर्टंट आहे. आता त्याच्यामध्ये 2 प्रकार येतात. एक तर थ्रेड फ्लॉस येतो किंवा वॉटर फ्लॉसर येतात. ठीक आहे. थ्रेड फ्लॉस हा युजुअली व्हेरी इकॉनॉमिकल आहे. बोलायला हरकत नाही कारण की इट कम्स ॲट अ प्राईस ऑफ अराउंड 125 अराउंड ॲज सच ब्रँड वाईज व्हेरी करेल. पण इट इज व्हेरी इकॉनॉमिकल. बट इट इज व्हेरी डिफिकल्ट टू यूज फॉर अ बिगिनर. म्हणजे जर समजा तुम्ही लहानपणापासून फ्लॉस नाही करत आहात आणि अचानक ॲडल्ट स्टेजमध्ये एका डेंटिस्टने सांगितलं की आता फ्लॉस चालू करावं लागेल तुम्हाला. तर मग ते डिफिकल्ट जातं कारण की ॲडल्ट्समध्ये आपला माइंडसेट ऑलरेडी वायर्ड असतो. आपलं डेली रुटीन ऑलरेडी फिक्स्ड असतं आणि अचानक मी सांगेन की तुम्ही आता सकाळी ब्रश करायच्या अगोदर ॲक्च्युली फ्लॉस केला पाहिजे. तर फ्लॉस ॲड ऑन करायला त्या रुटीनमध्ये कठीण जातं. कारण की ते कसं आहे की तो धागा असतो. एका प्रकारे होल्ड करावा लागतो आणि होल्ड करून तो एका प्रकारे दातांच्या मध्ये टाकून ती जागा क्लीन करायला वापरायला गरजेचं असतं. पण मग ते धागा प्रत्येक 2 दातांमध्ये टाकणं आणि तेवढा वेळ काढून ती जागा स्वच्छ करणं हे बऱ्याचदा पॉसिबल होत नाही. पण त्याच मुकाबले जर समजा आपण वॉटर फ्लॉसर कन्सिडर केला तर इट इज अ मेकॅनिकल डिव्हाइस विच इजेक्ट्स अ प्रेशराइज्ड जेट ऑफ वॉटर. म्हणजे एका प्रेशराइज पाण्याचा जेट येत असतो आणि तो 2 दातांच्या मधली जागा स्वच्छ करायला आपण वापरू शकतो. आणि मेकॅनाइज्ड असल्यामुळे तो बऱ्यापैकी ईझी असतो करायला. थोडंसं कॉस्टली आहे, आय ॲग्री ॲज कम्पेअर्ड टू कन्व्हेन्शनल फ्लॉस. बट त्याचा इफेक्टिव्हनेस बऱ्यापैकी जास्त आहे अँड इनफॅक्ट मोर दॅन अ नॉर्मल फ्लॉस. अँड इझी टू यूज असल्यामुळे आपल्या डेली रुटीनमध्ये तो आपण इन्कॉर्पोरेट किंवा इन्व्हॉल्व करू शकतो. आणि इन्व्हॉल्व केल्यानंतर ऑब्व्हियसली त्याचा इफेक्टिव्हनेस आपल्याला जाणवायला लागतो. तो डेफिनेटली वॉटर फ्लॉसर इज थम्स अप ॲज कम्पेअर्ड टू कन्व्हेन्शनल फ्लॉस जर समजा बघितलं, जो थ्रेड फ्लॉस असतो त्यापेक्षा वॉटर फ्लॉस इज ऑलवेज बेटर. आणि इफ यू कॅन ॲड अ बिट ऑफ माउथवॉश टू द वॉटर फ्लॉसर कॅन अलॉंग विथ द वॉटर, नथिंग लाईक इट. माउथवॉशमुळे ते केमिकल ॲक्शन पण होते आणि प्रेशरमुळे मेकॅनिकल ॲक्शन पण होते. शुअर. माझा प्रश्न आहे, माउथवॉश कॅन इट बी अ रिप्लेसमेंट टू अ टूथपेस्ट? नो, माउथवॉश इज नॉट अ कम्प्लीट रिप्लेसमेंट टू द टूथपेस्ट. कसं आहे की माउथवॉशमध्ये ॲब्रेझिव्ज नसतात. तर ॲब्रेझिव्ज म्हणण्यापेक्षा बेसिकली दातांवरती काही अमाऊंटमध्ये आपलं थोडंफार फ्रिक्शन करणं गरजेचं असतं, ज्याच्याने दाताचा सरफेस आपण क्लीन करू शकू. दातावरती जो एक स्टिकी लेयर जमा होतो जेवण झाल्यानंतर, तो आपण ब्रशनी आणि टूथपेस्टमधल्या ॲब्रेझिव्सनी ते क्लीन करू शकतो. हां, माउथवॉशमध्ये केमिकल ॲक्शन इन्क्लुडेड आहे, ज्याच्यामुळे थोडंफार बॅक्टेरियल काउंट कमी होणे किंवा काही प्रमाणात थोडंफार प्लाकचं जे काही डेन्सिटी आहे ती कमी होणे. पण कंप्लीट रिप्लेसमेंट नाही म्हणू शकत आपण. शुअर. पण एक स्टेप मी मागे जातोय. यू मेन्शन अबाउट अवेअरनेस. कारण मी फ्लॉसबद्दल विचारलं आणि यू सेड 60% लोकं हां, त्यांना फ्लॉस कॉन्सेप्टच माहिती नाही. हां. तर माझा प्रश्न आहे अवेअरनेस लेवलवर. तो म्हणजे की पहिले तर जसं दात आणि डेंटल ॲज अ सब्जेक्ट इन इटसेल्फ हं. असं नाही की तो वेरी करतो. सगळ्यांमध्ये येतो, पण एक हेल्थ हां, जो आपला अंब्रेला आहे हां. त्याच्यामध्ये येतं ते. हां, हो. तर मग इतका अवेअरनेस लेवल हां. ॲज अ प्रॅक्टिशनर तुम्ही जेव्हा इतक्या पेशंट्स बरोबर डील करता हं. आणि आपल्या कम्युनिटीमध्ये बोलता, आय एम शुअर तुम्ही इंटरॅक्ट तेवढं करता. हं. डेंटल कम्युनिटी झाली, डॉक्टर्स कम्युनिटी,
अदरवाईज ऑल्सो. तर तुम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणात का वाटतोय की तो अवेअरनेस ॲज बेसिक ॲज तुमचे दात, तर त्याला तेवढा अवेअरनेस का नाही? बेसिकली कसं आहे की आता मी एक स्टॅट सांगतो. ॲज पर द स्टडीज इंडिया रँक सेकंड इन द वर्ल्ड्स लीस्ट ओरल अवेअर पीपल क्राऊड म्हणायला हरकत नाही. सो इमॅजिन, म्हणजे आउट ऑफ द टोटल कंट्रीज इन द वर्ल्ड इंडिया रँक सेकंड अँड बिंग द मोस्ट पॉप्युलस कंट्री इन द वर्ल्ड. जेवढा क्राऊड आपण आहे इंडियामध्ये आणि तेवढे लोक अनअवेअर आहेत अबाउट ओरल हेल्थ. इट्स अ व्हेरी शॉकिंग फॅक्ट. त्याचं कारण बेसिकली आपलं एलिमेंटरी एज्युकेशनपासून आपण ट्रॅक डाऊन करू शकतो. मी बेसिकली एका माझ्या मित्राची मुलगी आहे, जो मित्र आहे US मध्ये. त्याच्या मुलीचं स्कूल करिक्युलम एकदा जस्ट बघत होतो. समहाऊ ती आली होती इथं इंडियामध्ये. तर त्यांच्या बुक्समध्ये ब्रश ट्वाईस अँड फ्लॉस डेली लिहिलेलं असतं. इंडियामध्ये ब्रश ट्वाईस डेली हे लिहिलेलं असतं, तरी आपण करतो एकदाच, आणि फ्लॉस तर मेन्शनडच नाही आहे. सो दॅट क्लिअरली टेल्स द फॅक्ट की वाय पीपल आर नॉट अवेअर अबाउट फ्लॉस. आणि फ्लॉस आपण जनरेशननुसार कधी केलंच नाही आहे. म्हणजे मला तर, मी फ्रँकली सांगतो, मला जेव्हा मी डेंटिस्ट्री शिकायला गेलो, त्याच्यानंतर कळालं मला फ्लॉस काय आहे. सो ॲज अ जनरेशन आपण जर समजा आत्ता जस्ट इंट्रोड्यूस व्हायला लागलेलं आहे, तर वी हॅव स्टील अ लाँग वे टू गो टू गेट दिस फॅक्ट्स करेक्टेड अँड इम्प्लिमेंटेड सूनर ऑर लेटर. सो आयडियली स्कूल करिक्युलम हॅज टू हॅव इन्क्लुजन अबाउट ओरल हेल्थ इन अ बेटर वे, विच कॅन इम्बाईब दिस. म्हणजे दातांच्याबद्दल जे काही एज्युकेशन किंवा जे काही ओरल हायजीनच्या संबंधी जे काही फॅक्ट्स आहेत, जे काही मेजर्स घेऊ शकतो, हे लहानपणापासून शिकवणं गरजेचं आहे. तसंच आता फॉर एक्झाम्पल, जर समजा मी माझ्याच मुलाचं सांगतो. माझा मुलगा आहे 2 वर्षाचा. सो मी त्याला हळूहळू आता ब्रशची हॅबिट लावायला चालू केलेली आहे. आय यूज अ फिंगर ब्रश फॉर हिम. सो त्याला ती ॲक्टिव्हिटी आता इतकी फ्रेंडली वाटते की तो मला स्वतःहून रात्री आठवण करून देतो, "बाबा ब्रश, ब्रश." त्याला अजून बोलताही येत नाही, पण तो ब्रश, ब्रश असं करून दाखवतो. सो दॅट इज बिकॉज पॅरेंट्स, मी ॲज अ पॅरेंट, मला थोडंफार अवेअरनेस आहे की मुलांच्या दातांमध्ये कीड लागल्यामुळे काय इफेक्ट्स होऊ शकतात. ऑब्व्हियसली ॲज अ डेंटिस्ट थोडंफार ॲडव्हान्टेज. आणि त्याच्यामुळे काय होतं की आय कुड रिलेट की व्हॉट कॅन हॅपन टू हिम इफ इट हॅपन्स. आणि त्याच्यासाठी मी काय प्रिव्हेन्शन घेऊ शकतो, तर लहानपणापासून जेव्हा त्याला त्यांचा कॉन्शियस डेव्हलप होण्याच्या अगोदरच मी त्यांना ती हॅबिट डेव्हलप करायला सुरू करतोय किंवा मी त्यांच्यासोबत करतोय, तर ते एक खूप मोठं ट्रिगर फॅक्टर राहतं मुलांना इमिटेट करण्यासाठी किंवा फॉलो करण्यासाठी. Right. मी जर फ्लॉस नाही केला त्याच्यासमोर, तर त्याला क्युरिओसिटीच नाही राहणार की हे काय करतायत. स्कूलमध्ये नाही इन्क्लूड करत आहे, तो वेगळा पार्ट आहे. पण घरी पण जर समजा ॲडल्ट्सच हे फॉलो नाही करत आहेत, तर त्या मुलांना माहीतच नाही आहे काय फ्लॉस आहे. Right. आणि जेव्हा एखादा डेंटिस्ट सांगतो, त्यांना ते एक फोर्सफुल इन्स्ट्रक्शन वाटतं. कारण की म्हणजे दात दुखला आणि त्याच्यामुळे त्याला फ्लॉस करायला सांगितलं आहे, पुढे जाऊन दात दुखू नये म्हणून. पण हे आयडियली त्यांच्यासाठी फोर्सफुल जातं आणि मग ते करणं न करणं हा एक मोठा प्रश्न होतो. इनफॅक्ट माझा पुढचा प्रश्न पण त्यालाच आहे. जसं यू मेन्शन की डेंटिस्ट बनायच्या आधी यू वेअर युअरसेल्फ नॉट अवेअर की फ्लॉस कॉन्सेप्ट काय आहे. येस. आणि आय एम शुअर इन्क्लुडिंग मी, मला पण बिफोर म्हणजे माझी बहीण डेंटिस्ट आहे. हां. सो दॅट्स हाऊ आय केम टू नो की फ्लॉस पण असतं. सो म्हणून त्या लेवलवरचे जे अवेअरनेस आहे, म्हणून ॲटलिस्ट यू आर गेटिंग इंट्रोड्युस्ड अशा गोष्टींना. सो माय नेक्स्ट क्वेश्चन इज की असे बरेचसे ॲस्पेक्ट्स असतील वेन इट कम्स टू ओरल हायजीन, आणि अशी खूप टिपिकल चुका असतील ज्या लोकांकडनं न कळत घडत असतील, जे दे आर नॉट इवन अवेअर की अरे हे दिस इज द हॅबिट, दिस इज द पॅटर्न आय टू ब्रेक. तर असे कुठले टिपिकल गोष्टी आहेत विच यू वुड वॉन्ट टू टॉक अबाउट, जे तुम्हाला वाटतं सो पीपल टिपिकली डू जेव्हा तुमच्याकडे कन्सल्ट करायला येतात? ॲक्च्युली मी विचार करतो तर असे भरपूर गोष्टी समोर येतात आणि त्याच्यामध्ये सगळ्यात सुरुवात येते म्हणजे मी ॲज अ यंग क्राऊड म्हणून मी सांगतोय. भरपूर लोक दातांनी पॅकेट फोडायचा प्रयत्न करतात किंवा बॉटलचे कॅनचं झाकण ओपन करायचा प्रयत्न करतात किंवा कुठल्याही बॉटलचं झाकण ओपन करायचा प्रयत्न. ते चुकीचं आहे. त्याच्याने भरपूरदा माझ्याकडे पेशंट्स आलेले आहेत ज्यांचे दातं तुटलेले आहेत आणि वी हॅड टू रिमूव्ह देम जस्ट बिकॉज ऑफ दिस हॅबिट. तसंच भरपूर लोक टूथपिक्स वापरतात. टूथपिक इज अ व्हेरी कॉमनली युज्ड अँड केप्ट इन्स्ट्रुमेंट म्हणायला हरकत नाही, विच इज देअर ॲट एव्हरी हॉटेल. बाहेर जाताना आपल्या टूथपिकचा
बॉक्स दिसतोच. सो हा टूथपिकचा जो बॉक्स आहे तो बेसिकली क्लिनिंगचं काम करण्यापेक्षा हिरड्यांना जखमी करण्याचं काम जास्त करतो. सो टूथपिक इज वन ऑफ दॅम. अपार्ट फ्रॉम दॅट लोकं जर आयडियली ब्रश वेळेवरती चेंज नसतील करत, आयडियली 3 महिन्यातनं एकदा ब्रश चेंज केला पाहिजे. तोच ब्रश जर तुम्ही वर्षभर वापरत असाल तर तो ब्रशचा इफेक्टिव्हनेस ऑलरेडी गेलेला असतो. आणि ब्रश सॉफ्ट ब्रिसलचा वापरला पाहिजे. भरपूर लोकांना ब्रश हार्ड वापरायची सवय असते, कारण की त्यांना असं वाटतं की ब्रशिंग करण्याची फीलिंग आली पाहिजे. आणि फीलिंग येण्यासाठी ते जोरजोरात ब्रश करतात, ते पण हार्ड ब्रिसलच्या ब्रशनी. त्याच्यामुळे दातांवरती घर्षणक्रिया भरपूर होते आणि दातं ऑलरेडी डॅमेज होतात. आता सांगायचं म्हणलं तर अजून ही लिस्ट फार वाढू शकते. आय थिंक त्याच्यामध्ये काही लिमिट्स नाहीत. जसं की नेल बायटिंग इज वन ऑफ दॅम. नखं चावणं स्वतःचे किंवा टेन्शनमध्ये दातं स्वतःची चावणं. म्हणजे भरपूर लोक असे जिमला वगैरे जाताना किंवा काही स्ट्रेसमध्ये किंवा अँगरमध्ये स्वतःची दातं चावतात. झोपेत नकळतपणे दात घासणे ही एक खूप स्ट्रेसफुल हॅबिट आहे, जी आजकाल फार कॉमनली ऑब्झर्व करतोय मी. सो इट इज बिकॉज ऑफ स्ट्रेस, बट आयडियली ते दातांवरती ते रिप्लिकेट होतं आणि त्याचं परकशन्स फार सिव्हिअर दिसतात आम्हाला. ओके. दीज आर फ्यू ऑफ देम. असे तर लिस्ट खूप जास्त मोठी आहे. आय एम शुअर. पण अगेन कमिंग टू ब्रश, जेव्हा हाऊ टू गो अबाउट इट, म्हणजे जेव्हा तुम्ही चूज करताय, यू मेन्शन सॉफ्ट ब्रिसल, पण मे बी फॉर अ बिगनर जो जे स्टार्ट करतोय, लाईक यू सेड, जेव्हा तुमचं कॉन्शियस अजून डेव्हलप जेव्हापर्यंत झाला नाही आहे, ऑब्व्हियसली इट विल व्हेरी, एज ग्रुप पासून पण ते व्हेरी करतं. सो आणि देर आर अ लॉट ऑफ पीपल, जसं स्पेशली सिनियर सिटीजन्समध्ये, दे आर ॲट दॅट स्टेज जेव्हा इदर दे आर लुझिंग आउट ऑन टीथ, त्यांच्यात दात नाही आहे आणि ते लोक मग आता वेगवेगळ्या ऑल्टरनेटिव्सचा प्रयत्न करत आहेत, राईट? सो आय मीन, आय नो याचं जनरलाइज आन्सर नाही राहू शकत, पण हाऊ वुड यू रेकमेंड देम टू गो अबाउट की हा तुम्ही या टाईपचा यूज करायला पाहिजे? सो ब्रश जसं मी सांगितलं सॉफ्ट ब्रिसलचा असला पाहिजे. आणि अपार्ट फ्रॉम दॅट ज्या फोर्सनी आपण ब्रशिंग करतो ते फार महत्त्वाचं आहे. आपण जेव्हा ब्रशिंग करतो तर एखाद्या कॅनव्हासवरती जसं आपण एका पेंट ब्रशनी पेंटिंग करतोय तेवढ्याच फोर्सनी तुम्ही ब्रश केला पाहिजे. ब्रश करणं ही एक्सरसाइज नव्हे. तो बऱ्याचदा त्यांना असं वाटतं की दातांवरती आपण ब्रश करतोय म्हणून आपल्याला फील होतं आहे आणि त्यामुळे ती मजा येते. पण फील न होणं हे इम्पॉर्टंट आहे. ब्रश करताना तुम्हाला फील नाही झालं पाहिजे की तुम्ही ब्रश केलेलं आहे, करतायत बेसिकली. आणि ब्रश करण्याचं एक इम्पॉर्टंट क्रायटेरिया, म्हणजे भरपूर लोक सायंटिफिकली किंवा डेंटिस्ट सायंटिफिकली भरपूर सांगतात की मॉडिफाईड बास टेक्निक, आमच्या ह्याच्यामध्ये एक टर्मिनॉलॉजी आहे जी विच इज अ प्रॉपर ब्रशिंग टेक्निक. पण ती टेक्निकल टर्मिनॉलॉजी यूज न करता मी एक सिम्पल क्रायटेरिया सांगेल की प्रत्येक दाताचा प्रत्येक सरफेस हा ब्रशच्या ब्रिसल्सनी टच झाला पाहिजे. सो लेट इट दिस बी अ क्रायटेरिया विच कॅन बी फॉलोड. मग भले ती जिभेची बाजू असो, टाळूची बाजू असो किंवा गालाची बाजू असो किंवा ओठांची बाजू असो, तुमचे ब्रशचे ब्रिसल्स त्या दाताच्या त्या सरफेस, प्रत्येक दाताच्या सरफेसला टच झाले पाहिजेत. नाही तर मग ती दाताची जी काही बाजू आहे ती तशीच डर्टी राहते, त्याच्यावरती प्लाक किंवा एक चिकट थर जमा राहतो आणि ज्याचं पुढं रूपांतर भरपूर वेगवेगळ्या इश्यूजमध्ये होऊ शकतं, जसं की हिरड्यांचा आजार किंवा दातांमध्ये कॅव्हिटीज तयार होणे, हे इश्यूज तयार होतात. आणि ब्रश 2 मिनटं केला सफिशियंट आहे. जास्त वेळ ब्रश करून काही वेगळं होत नाही. बट प्रॉपर टेक्निक महत्त्वाची. जसं की मी सांगितलं, प्रत्येक दाताच्या प्रत्येक सरफेसला ब्रशचे ब्रिसल्स टच झाले पाहिजेत आणि सॉफ्ट फोर्सनी केलं पाहिजे. ज्या प्रकारे तुम्ही पेंटिंग करताय त्याच फोर्सनी केलं तर इट्स मोर दॅन सफिशियंट. सो इज देअर अ पर्टिक्युलर अँगल, जसं बरेच थेoरीज असतात जे म्हणतात की पण या अँगलनी करा, त्या अँगलनी करा, की आर दे ओव्हर अनालायझिंग थिंग्स? No, it is scientifically correct, which they are, because they have done it through research and everything. But imagine you and me as a guy who has a schedule ahead after brushing. Particularly जेव्हा आपण फॅमिली स्टेजमध्ये येतो तर तेव्हा भरपूर सारे रिस्पॉन्सिबिलिटीज अलॉंग विथ युअर पर्सनल रुटीन असतात. येतात. तर इमॅजिन इफ टेक्निक इज टेलिंग मी टू कीप अ ब्रश ॲट अ 45 degree angle between your gums and your tooth surface. Will you be able to do that in that hectic schedule? So keep it simple. Basically make it sure that the ब्रशचे जे काही ब्रिसल्स असतील ते प्रत्येक दाताच्या प्रत्येक सरफेसला टच व्हायला पाहिजेत. आणि ते आयडियली हे जे वाक्य आहे ते सगळ्याच प्रकारचं दातांचे जे काही सर्फेसेस ते कव्हर होतं, एक्सेप्ट 2 दातांच्या मधली सर्फेस फॉर विच यू कॅन यूज अ फ्लॉस.
ऑलरेडी फ्लॉसमध्ये आपण बोलले Yes, की इट कॅन बी अ नॉर्मल थ्रेड फ्लॉस ऑर अ वॉटर फ्लॉस विच कॅन बी युज्ड. राईट. सो टॉकिंग अबाउट चूजिंग आणि गोईंग टू अ डेंटिस्ट, कारण आपण ओरल हायजीनबद्दल बोललो आहे. आपण जसं इवन दो माय सिस्टर इज अ डेंटिस्ट, मला आय ॲक्च्युली स्टील डोंट रिमेंबर की मी लास्ट टाईम कधी गेलेलो डेंटिस्टकडे. सो टिपिकली स्पीकिंग, कारण बऱ्याचशा गोष्टी असतात, गम्स, तुमची या टीथ ची हेल्थ कशी आहे. सो एक जर मी विचार करायला गेला फॉर अ पर्सन हू वॉन्ट्स टू गो टू अ डेंटिस्ट, जसं तुम्ही रेग्युलर चेकअप करायसाठी एक फॅमिली डॉक्टर असतो, तुम्ही जात असता, तर काय एक फ्रिक्वेन्सी टिपिकली असायला पाहिजे टू विजिट? ओके. सो फ्रिक्वेन्सी आयडियली ते जर रिसर्चप्रमाणे सांगितलं तर 6 महिन्यातनं एकदा व्हिजिट करणं गरजेचं आहे. द रिझन इज सिम्पली बिकॉज त्या ड्युरेशनमध्ये आपण भरपूर काही गोष्टी नोटीस करू शकतो, जे एका नॉर्मल माणसाला आयुष्यामध्ये बघून नाही कळत. आणि त्या गोष्टी इनिशियल स्टेजेसमध्ये आपण नोटीस करू शकतो, ज्याच्यामुळे ट्रीटमेंट्स हे मिनिमल राहतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी खर्चात होतात. कारण की डेंटिस्ट्री म्हणजे इंडियामध्ये स्टील आय नो वाय इट इज आय डोंट नो वाय इट इज पर्सिव्ह, का की डेंटिस्ट्री फार महाग ट्रीटमेंट्स ऑफर करते. पण ॲज कम्पेअर्ड टू US किंवा बाहेरच्या देशांमध्ये आपली कॉस्ट फार नेग्लिजिबल आहे. ऑलमोस्ट 1/10 ऑफ द कॉस्ट इज देअर इन इंडिया टू फॉर द डेंटल ट्रीटमेंट्स. तरी त्यातल्या त्यात जर समजा एखादी महागडी ट्रीटमेंट तुम्हाला अवॉइड करायची आहे, तर आय वुड सजेस्ट टू व्हिजिट ॲटलीस्ट 6 मंथ्स every 6 months. The reason is issues can be detected at early stages, can be treated with minimal treatments आणि मिनिमल ट्रीटमेंट असल्यामुळे खर्चही तेवढा जास्त लागत नाही. जेवढा डिले तेवढं एक्सपेन्सिव्ह ट्रीटमेंट्स. आम्ही असं म्हणतो की डेंटिस्ट्रीमध्ये ॲक्च्युली डेंटिस्ट्री एक्सपेन्सिव्ह नाही आहे, निग्लेक्ट हा एक्सपेन्सिव्ह पार्ट आहे आणि निग्लेक्ट हा आपली चॉईस असते. सो ॲज यू टोल्ड की मी 3 वर्ष झाले की डेंटिस्टकडे गेलो. राईट. सो इट इज युअर चॉईस, लाईक यू हॅड दिस बिकॉज कारण की आपली मेंटॅलिटी अशी आहे की दुखत नाही तोपर्यंत का जायचं. पण दुखायला लागल्यावरती गोष्टी ऑलरेडी ॲडव्हर्स झालेल्या असतात, सिच्युएशन क्रिटिकल झालेली असते आणि मग लोकांना प्रश्न वाटतो की अचानक मला एवढी महागडी ट्रीटमेंट का सांगताय. पण जेव्हा दातांच्या बाबतीत आपण कन्सिडर करतो, दातांची सिच्युएशन असती अशी आहे की त्यांचे डिसीजेस, दातांच्या रिलेटेड किंवा गम रिलेटेड डिसीजेस हे औषधांनी किंवा अँटीबायोटिक्सनी क्युअर होत नाहीत. दोज रिक्वायर एनी काइंड ऑफ ट्रीटमेंट. कुठलीही दातांचा इश्यू असो, काही ना काहीतरी ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं आणि दातांचे इश्यूज हे इरिव्हर्सिबल असतात. अनलाईक स्टमक एक झालं किंवा गुडघेदुखी झाली, काही सप्लिमेंट्स घेतले, काही अँटीबायोटिक्स घेतले, तर बॉडी कॅन रिपेअर देमसेल्व्स. बॉडी कॅन रिपेअर इट ॲज सच इश्यू. बट दातांच्या बाबतीत इश्यू स्वतः रेक्टिफाय होत नाहीत. त्यासाठी ट्रीटमेंट वेळेवरती केलं, तितकं कमी ट्रीटमेंट आणि तितकं कमी खर्च लागतो. दॅट इज व्हॉट आय वुड लाईक टू ॲडवाइस यू ॲज वेल. डेफिनेटली, डेफिनेटली. सो माय नेक्स्ट क्वेश्चन इज की जसं फॉर अ पर्सन हू इज ॲब्सोल्युटली, ज्याला काहीच ॲक्सेस नाही आहे आणि वेन आय से ॲक्सेस नाही आहे, इतकं पहिले तर ॲट अ बेसिक लेवल त्याला माहिती नाही हाऊ टू गो अबाउट इट, कुठे अप्रोच करायचं, कुणाकडे जायचं. आणि पण प्रॉब्लेम किंवा ज्याला ॲक्च्युली दिस पॅटर्न, दिस हॅबिट दॅट पर्सन वॉन्ट्स टू स्टार्ट, ज्याच्यामध्ये मला आता वाटतंय की रेग्युलरली मला हे करायचं आहे, तर त्या करण्याकरता व्हॉट आर द यार्डस्टिक्स, कुठले पॅरामीटर्स त्यांनी ठरवावे आणि वेन चूजिंग अ डॉक्टर, तर असं कुठले राहू शकतात? बिकॉज तुम्ही जिथे जिथे कुठे राहता असता तिथे यू वुड हॅव लेट्स से 6 डॉक्टर्स, तर आता त्याने बघायला गेलं तर सगळे डेंटिस्ट आहेत, ओके, येस. तर कोणाकडे जायचं आणि मग प्रेफरन्स कसा ठरवायचा? सो मला तर असं वाटतं की वी ॲज अ कंट्री आर व्हेरी मच ब्लेस्ड टू हॅव सो मेनी डेंटिस्ट, बिकॉज वी डोंट हॅव टू वेट फॉर 3 months अनलाईक इन US or वेस्टर्न कंट्रीज वेअर अ सिंगल अपॉइंटमेंट टाईम कॅन एक्सटेंड अप टू 3 months अप टू 6 months. आणि UKमध्ये तर ऑलमोस्ट अजून वर्स्ट आहे, 1 वर्ष लोकांना अपॉइंटमेंट नाही भेटत आहे. तर ते आपल्याला खरंच फायदेमंद आहे की आपल्याकडे एवढे सारे डेंटिस्ट आहेत. आपण त्याचा पुरेपूर लाभ घेतला पाहिजे. राहिली गोष्ट डेंटिस्ट चूज करण्यासंबंधी, तर आय वुड सजेस्ट सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो डेंटिस्ट एक क्वालिफाईड डेंटल प्रॅक्टिशनर आहे का, त्याच्याकडे डेंटल डिग्री आहे का, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
कारण की आता अनफॉर्च्युनेटली ड्यू टू म्हणजे गव्हर्नमेंटचं नाही म्हणता येणार, पण काही बॉडीजचं निग्लिजन्स असल्यामुळे भरपूर क्वॅक्स पण प्रॅक्टिस करत आहेत. आणि मी पण भरपूर जागी असं पाहिलेलं आहे की रस्त्यावरती काही गाड्या घेऊन जात आहेत, त्याच्यामध्ये दाताची पावडर किंवा असे जे ढोंगी लोक आहेत जे अशा गोष्टी वापरतात. तर हे असं अर्बन पॉप्युलेशनला तर काही फरक नाही पडत, कारण की अर्बन पॉप्युलेशन बऱ्यापैकी अवेअर आहे की आपल्याकडे एक क्वालिफाईड डेंटल प्रॅक्टिशनरकडेच जायचं आहे. बरोबर. पण रुरल पॉप्युलेशन किंवा जिथं जास्त अवेअरनेस नाही आहे इंटरनेटचा किंवा डेंटल हेल्थचा, अशा लोकांनी अशा शॉर्टकट्सला बळी न पडावं. दुसरी गोष्ट म्हणजे त्या डेंटिस्टचा एक्सपिरियन्स केवढा आहे. तर बेसिकली डेंटिस्ट एखादा जेवढा एक्सपिरियन्स आहे तेवढं त्यांनी केसेस हँडल केलेले असतात, तेवढे त्यांनी कॉम्प्लिकेशन्स हँडल केलेले असतात. तर त्याच्या एक्सपिरियन्समध्ये ते ॲड ऑन होतं आणि एक्सपिरियन्स जितका जास्त तितकं चांगला. आता जर समजा तुम्ही ऑनलाईन एज आहे, आपण सगळ्या गोष्टी ऑनलाईनच बघतो. तर ऑनलाईन जर समजा कुठल्या डेंटिस्टसाठी सर्च करत असाल तर मेक शुअर की त्याचे रिव्ह्यूज तुम्ही चेक करा. रिव्ह्यूज चेक करताना नुसते त्या रिव्ह्यूजचा नंबर चेक नका करू किंवा त्या रिव्ह्यूजचा जस्ट रेटिंग नका चेक करू. गो थ्रू द रिव्ह्यूज, रीड ईच रिव्ह्यू मे बी इफ पॉसिबल. हे बघा, दातांच्या बाबतीत ही तुमची प्रकृती किंवा हेल्थचा कन्सर्न आहे. एखादी गाडी किंवा मोबाईल घ्यायला आपण एवढा रिसर्च करतो, पण हेल्थच्या बाबतीत तुम्ही एवढा वेळ देऊ शकता. तर मी म्हणेन की प्रत्येक रिव्ह्यू गो थ्रू करा. तो रिव्ह्यू किती जेन्युइनली त्या लोकांनी मेन्शन केलेला आहे, त्याच्यामध्ये किती इमोशन्स त्यांनी पोर आउट केलेले आहेत. सो हे सगळ्या गोष्टी चेक करणं गरजेचं आहे. तसंच भरपूरदा आपण नुसतं ह्याच्यावरनं नाही चेक करू शकत ऑनलाईन. कधी-कधी तुम्ही पर्सनली जाऊन तिथं कन्सल्ट करणं गरजेचं आहे. कन्सल्ट केल्यावरती तो डेंटिस्ट तुम्हाला किती ऑनेस्टली, ट्रान्सपरंटली ती एखादी ट्रीटमेंट एक्सप्लेन करतोय, किती तुमच्या क्वेश्चन्सला व्यवस्थित किती आन्सर करू शकतोय, हे सगळे फॅक्टर्स तुम्ही चेक इन केले पाहिजेत. तसंच जर समजा एखादी मोठी ट्रीटमेंट तुम्हाला करून घ्यायची आहे, तर मे बी ट्राय विथ अ स्मॉलर ट्रीटमेंट. स्मॉलर ट्रीटमेंट करताना तो डेंटिस्ट किती काळजीपूर्वक तुम्हाला ती सर्व्हिस देतोय, किती कम्फर्टिंग तुम्हाला त्या चेअरमध्ये फील करवतोय, हे सगळे फॅक्टर्स महत्त्वाचे आहेत. आणि नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो डेंटिस्ट रिस्पॉन्सिबिलिटी घेतोय का त्याच्या ट्रीटमेंटची, तो फॉलोअप पर्सनली करतोय का तुमच्या ट्रीटमेंट झालेल्या नंतरच्या दिवशी. हे सगळे फार इम्पॉर्टंट गोष्टी आहेत. ह्या सगळ्या बेसिक ह्युमन टेंडन्सीज आहेत, ते भरपूरदा चेंज होणं कठीण असतं. बाकीच्या फॅक्टर्स जसे की लेटेस्ट गॅजेट असणं, लेटेस्ट कोर्सेस अपग्रेडेशन असलं, हे सगळं आपण जर माणूस एका स्वतःच्या प्रोफेशनबद्दल काळजी करतोय, स्वतःच्या पेशंट्सबद्दल काळजी करतोय, तर तो नक्कीच करेल. पण ही जर बेसिक टेंडन्सी मिसिंग असली, जस्ट पैसा कमवायचा आहे किंवा आपल्याला काहीतरी टेम्पररी सोल्युशन द्यायचं आहे, ह्या हिशोबाने जर एखादा डेंटिस्ट प्रॅक्टिस करत असला, तर इट कॅन बी नॉट दॅट फ्रुटफुल फॉर दॅट पर्टिक्युलर पेशंट. सो थिंक अकॉर्डिंगली. मला असं वाटतं की रिसर्च व्यवस्थित करा, बट देन द थिंग इज नुसतं क्वांटिटीवरती नका जाऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे आजकाल मी पाहिलेलं आहे की लोकं पैशांनी भरपूर गोष्टी कंपेअर करतात. म्हणजे एखादा डॉक्टर एवढ्या ट्रीटमेंटचे एवढे चार्जेस करतोय, दुसरा डॉक्टर एवढ्याच कमी किमतीमध्ये करतोय, तर चला ह्याची कमी किमती आहे म्हणून त्याच्याकडनंच जाऊया. ट्रीटमेंट तर सेमच असणार आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की त्यांना तोच एक फॅक्टर कंपेअर करता येतो. त्यांना दुसरे फॅक्टर्स बाकीचे त्या क्लिनिकला गेल्याशिवाय किंवा छोट्याशा ट्रीटमेंट्स घेतल्याशिवाय नाहीच समजवणार. आणि तिथं ते प्रॉब्लेमॅटिक होऊन जातं, कारण की कॉस्ट इज नॉट द फॅक्टर, इट इज द क्वालिटी ऑफ द सर्व्हिस दॅट यू शुड बी बॉदर अबाउट. कॉस्ट इज मे बी सम ₹1000 और सम मोठी ट्रीटमेंट असेल तर काही 1 लाखांमध्ये फरक पडेल. बट 1-2 लाख फ्रँकली स्पीकिंग डेंटल ट्रीटमेंट्स तेवढे एक्सपेन्सिव्ह जात नाहीत. पण जर समजा तेवढ्या छोट्या कॉस्टसाठी जर समजा तुम्ही क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करत असाल जस्ट बिकॉज ऑफ द प्राईस, सो आय वुड से यू आर गोइंग ऑन द रॉंग. सो माझा नेक्स्ट प्रश्न आहे लहान मुलांना घेऊन, आणि इट्स व्हेरी इझी जेव्हा तुम्ही स्वतःहून काही करत असता, आणि इट्स व्हेरी चॅलेंजिंग, आणि स्पेशली लॉट ऑफ पेरेंट्स हॅव आज दिस क्वेश्चन, बरेच विचारत असतात की करवून कसं घ्यायचं. सो मला त्याच्यावर पुढचा सेगमेंट कवर करायचा आहे, आणि तो आहे की वेन इट कम्स टू चिल्ड्रन, त्या लोकांना जेव्हा डेंटिस्टकडे न्यायची वेळ येते, बरेच लोकांना कोल्ड फीट येतात, बरेच मुलं ड्रेड करतात. तर म्हणजे फॉर सच पेरेंट, फॉर सच यंग पेरेंट, फॉर सच चिल्ड्रन, स्पेशली हू इज वॉचिंग दिस पॉडकास्ट, त्यांना तुम्ही काय सजेस्ट करणार आणि कसं तुम्ही ॲडवाईस करणार?
सांगायचं म्हणलं तर असं काही डेंटिस्ट घाबरण्यासारखी गोष्ट नाही आहे बेसिकली. आणि डेंटिस्टला घाबरण्याचं काही कारण नाही आहे. डेंटिस्ट आर हिअर टू हेल्प युअर चिल्ड्रन ओन्ली. आणि सुरुवात करायची म्हणली तर बेसिक ब्रशिंग हॅबिटपासून जर समजा चालू करायचं म्हणलं, तर ब्रशिंग हॅबिट ही एक फन ॲक्टिव्हिटी करायला हरकत नाही. बेसिकली त्यांना काही रिवॉर्ड्स देणं ब्रश करायच्या वेळेस टिल दे गेट यूज टू इट, किंवा स्वतः इमिटेट करणं. मेक इट अ फॅमिली ॲक्टिव्हिटी. जेव्हा तुम्ही ब्रश करताय, आई-वडील, मुलगा, बहीण, भाऊ सगळं एकत्र करत जर असतील, तर त्यांना अजून जास्त मोटिवेशन येतं. आणि जसं मी अगोदर सांगितलं होतं, बिफोर द कॉन्शियस डेव्हलप्स, स्टार्ट विथ द हॅबिट. म्हणजे जितकं ते लेट तुम्ही स्टार्ट कराल, की बाबा ठीक आहे याला दातं आत्ताच येत आहेत. पण द मोमेंट द चाइल्ड ऑर द गर्ल चाइल्ड हॅज हिज फर्स्ट टूथ, इट इज अ टाईम टू व्हिजिट अ डेंटिस्ट. बिकॉज तेव्हा ते डेंटिस्टकडनं गायडन्स घेऊ शकतात, की कसा त्या मुलाला ब्रश करवायचा. आणि सोबत त्या मुलाला पण यूज टू होतं, की असं काहीतरी डेंटिस्टचा सेटअप असतो. आणि जर समजा आणि एकदाच नव्हे, तर त्याला सारखं-सारखं 6 महिन्यातनं घेऊन जाणं ह्याच्यासाठी गरजेचं असतं, की त्याला ती भीती नाही राहत. अचानक आपण दुखायला लागल्यावरतीच फक्त त्या मुलाला घेऊन जातो आणि त्या दुखायला लागल्यावरती ट्रीटमेंट ही जसं मी अगोदर सांगितलं होतं, की अग्रेसिव्ह असतात. आम्ही तरी प्रयत्न करतो, की ते अग्रेसिव्ह ट्रीटमेंट ॲज प्लेफुल ॲट टाईम्स आम्ही करायचा प्रयत्न करतो. पण ते कसं आहे, की ॲट द एंड इट्स अ अग्रेसिव्ह ट्रीटमेंट. तर तेव्हा नेण्याच्या अगोदर रेग्युलर चेकअपसाठी घेऊन गेलं तुम्ही त्या मुलाला किंवा लहान मुलीला, तर त्याला ते फ्रेंडली वाटायला लागतं. फॉर एक्झाम्पल कालच एक माझ्याकडे पॅरेंट आले होते आणि त्यांना त्याच्या मुलांचं दाताचं लकीली ते तेव्हा घेऊन आले होते जेव्हा त्यांचा दात दुखत नव्हता. ते लकीली तेवढे अवेअर होते, कारण की तो जो पॅरेंट होता तो माझा जुना पेशंट होता. तर तो माझ्याकडे घेऊन आला आणि त्याला सांगितलं, की असं-असे ह्याचे दात थोडेसे किडलेले आहेत. तुम्ही मला सांगितलं होतं, की किडलेले असतील तर लवकरात लवकर करून घ्या. म्हणून ते घेऊन आले. आणि देन द थिंग इज, तेव्हा त्यांनी मला सांगितलं, की तो मुलगा ब्रशच करत नाही. पण मग मी त्यांना सांगितलं, की तुम्ही ह्या गोष्टी का नाही ट्राय करत? की आता मी युजुअली मुलांना त्यांची ट्रीटमेंट झाल्यावरती रिवॉर्ड्स देतो. म्हणजे जसे छोटेसे स्टिकर्स किंवा टूथब्रशेस, जे कार्टून कॅरेक्टर्स आहेत ज्याच्यावरती, असे काही रिवॉर्ड्स देतो. तर मी त्यांना सांगितलं, की तुम्ही हे ब्रश झाल्यावरती त्यांना असे छोटे स्टिकर्स देऊ शकता किंवा काही फेव्हरेट गाणे लावून देऊ शकता त्यांच्यासाठी, ज्याच्याने ते त्या गाण्यांवरती राईम होत ब्रश करतील. किंवा कुठलीतरी गोष्ट जसं की तुम्हाला असं वाटलं, की तो ब्रश नाहीच करत आहे, तर मग त्याला एक स्टिम्युलस, जसं की त्याच्या आवडीचा ब्रश चूज करणे किंवा त्याच्या आवडीची टूथपेस्ट चूज करणे आणि सोबत ही रिपिटेटिव्ह ॲक्टिव्हिटी ॲट रेग्युलर टाईम्स करणे, हे त्यांना आपण गाईड करू शकतो. आणि जसं जर तुम्ही रेग्युलरली त्या डेंटिस्टकडे नेत नेला, तर गोष्टी इनिशियल स्टेजेसला पण कळतात. आणि आजकाल डेंटल मुलांसाठी लहान मुलांच्या ट्रीटमेंट्समध्ये भरपूर प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंट्स आलेले आहेत, ज्याच्याने त्या मुलांच्या दातांमध्ये कीडच लागत नाही. जसं की फ्लोराईड वॉर्निश अप्लाय करणे किंवा पिट अँड फिशर सिलंट्स, हे वेगवेगळे ट्रीटमेंट्सचे नावं आहेत. पण हे सगळे ट्रीटमेंट्स केल्याने त्या दातांमध्ये कीड लागण्यापासून आपण टाळू शकतो. आणि त्यामुळे कसं होतं, की रेग्युलर व्हिजिट्समुळे मुलांची भीतीही चालू जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॅरेंट्सनी मुलांना असं गाईड नाही करायला पाहिजे, की डेंटिस्टकडे नाही गेलं तर म्हणजे डेंटिस्टकडे गेला तर टुच्चू देतील तुला. तर टुच्चू देणं हे फोबिक असतं मुलांसाठी. आणि तुम्ही जेव्हा स्वतःच असं गाईड करताय, तर मग ऑब्व्हियसली यू आर इन्स्टिलिंग दॅट फिअर. आणि जेव्हा गरज पडते, तेव्हा तो कोऑपरेट नाही करत. मग बेसिकली मग आम्हाला वी हॅव टू ट्राय डिफरंट वेज टू डू इट. वी स्टिल ट्राय टू मेक इट ॲज फ्रेंडली ॲज पॉसिबल. राईट. पण जसं तुम्ही प्रिव्हेंटिव्ह मेजर्सबद्दल बोललात, तर जर लहान मुलांमध्ये कॅव्हिटीज प्रिव्हेंट करायचे असतील, तर व्हॉट वुड बी द राईट वे टू गो अबाउट इट बिसाइड्स ब्रशिंग? आय मीन ऑब्व्हियसली ब्रश तर सो जसं मी आता मगाशी मेन्शन केलं, एकदम जर लहान मुलं असतील 6 वर्षापेक्षा लहान, तर फ्लोराईड वॉर्निश अप्लाय करणे ही एक प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंट आहे, ज्याच्यामध्ये आपण दातांवरती फ्लोराईड ॲप्लिकेशन करतो. फ्लोराईड हे एक प्रकारचं केमिकल आहे, ज्याच्याने दातांवरती कीड लागण्याची प्रकृती होत नाही. आणि पिट अँड फिशर सिलंट्स म्हणजे असं असतं, की लहान मुलांचे जेव्हा दातं डेव्हलप होतात, त्या दातांमध्ये नॅचरली त्यांचं स्ट्रक्चर असं असतं, की भरपूर खोल खड्डे असतात, ग्रूव्ज असतात म्हणायला हरकत नाही. त्या ग्रूव्जमध्ये जेवण अडकून राहिल्यामुळे कीड लागण्याची प्रकृती जास्त असते. तर ते ग्रूव्जला बंद करण्याचं काम हे पिट अँड फिशर सीलंट म्हणून एक काइंड ऑफ फिलिंग मटेरियल असतं, ज्याच्याने आपण ते ग्रूव्ज बंद करून टाकतो. ज्याच्यामुळे त्या ग्रूव्जमध्ये जेवण अडकून बसत नाही.
हे काइंड ऑफ डेंटल ऑप्शन्स झाले. आता घरातले ऑप्शन्स म्हणजे ऑब्व्हियसली डाएट आहे. डाएटमध्ये लहानपणापासून जर तुम्ही त्यांना चिप्स किंवा प्रोसेस्ड फूड देताय, तर त्यांना त्याच प्रकारचे फूड आवडायला लागतात. इट इज व्हेन दे आर नॉट कॉन्शियस अबाउट द ईटिंग हॅबिट्स अँड व्हेन यू इंट्रोड्यूस सच काइंड ऑफ अनहेल्दी फूड, दे डेव्हलप दॅट लाइकिंग टुवर्ड्स दॅट काइंड ऑफ फूड. तर त्यामुळे काय होतं, की मग त्यांना मोठं झाल्यावरती त्याच गोष्टी खावा वाटतात. आता मुलाला जर समजा फ्रूटच्या ऐवजी जर समजा चॉकलेट किंवा एखादं शुगरी ड्रिंक तुम्ही देताय, तर दॅट इज ऑल्वेज अ रॉंग स्ट्रॅटेजी. तुम्हाला ते शॉर्ट टर्ममध्ये त्या मुलाला तुम्ही पॅसिफाय करताय, की बाबा तू शांत बस, हे घे आणि हे. पण आयडियली लाँग टर्ममध्ये त्याचे रिपरकशन्स फार जास्त होतात. सो बेसिकली डाएट हे फार महत्त्वाचं आहे. फायब्रस आणि रॉ फूड त्याला रेग्युलरली देणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये खूप फायबर असेल आणि आयडियली न्यूट्रिएंट रिच फूड देणं गरजेचं आहे. ज्याच्याने त्याच्या दातांमध्ये ते अडकून राहणार नाही. आणि फायब्रस फूड हॅज दिस इफेक्ट की टू क्लीन दॅट एरिया. म्हणजे जसं चिकट पदार्थ दातांमध्ये अडकून राहतात, तर ते अडकून राहिल्यामुळे कीड लागते. पण जर समजा तुम्ही एखादा चिकट पदार्थ खाल्ला आणि त्याच्यानंतर एखादं फायब्रस फूड खाल्लं, जसं की ॲपल म्हणा किंवा कॅरेट्स म्हणा किंवा काकडी म्हणा, तर इट हॅज अ इफेक्ट टू क्लीन व्हॉटएव्हर इज स्टक. सो फायब्रस फूड देणे हे फार रेग्युलरली गरजेचं आहे. हां, आणि फ्लॉसिंग आणि ब्रशिंग ही तर हॅबिट अगोदरपासूनच करणं गरजेचं आहे. शुअर. माझा जो प्रश्न आहे तो ऑब्व्हियसली आपण लहान मुलांबद्दल बोलतोय इथे आणि मी ज्या हॅबिटबद्दल विचारतोय किंवा विचारणार आहे दॅट इज ब्रशिंग इन द नाईट. आता 2 ॲस्पेक्ट झाले एक त्याचे, की जसं तुम्ही म्हटलं टेक्स्टबुकमध्ये मेन्शन असतं ब्रशिंग ट्वाईस. सो ॲज अ हॅबिट फॉर्मिंग एक्सरसाइज ती लहान मुलांमध्ये ऑब्व्हियसली लहानपणापासून जेव्हा कॉन्शियस माइंड त्यांचं डेव्हलप नाही झालं तेव्हा यू वॉन्ट देम टू हॅपन. पण व्हॉट अबाउट ॲडल्ट्स? त्या लोकांमध्ये तर ती म्हणजे फॉर अ ग्रोन अप त्यांना तर माहिती आहे हां. की 2दा करायला पाहिजे ॲटलिस्ट ॲट अ अवेअरनेस स्टेज. पण जर त्याच्या मागचं एक्झॅक्ट सायन्स काय आहे, की वाय डू लॉट ऑफ टाइम असं असतं की जेव्हा तुम्ही वेन यू नो द वाय ऑफ वॉट, तर त्यामुळे मग सोपं असतं. तर त्याच्या माझं एक्झॅक्ट लॉजिक काय आहे? ओके. सो ह्याच्यामध्ये कसं आहे, की आपण युजुअली ब्रश सकाळी करतो. सकाळी ब्रश केल्यानंतर दिवसातनं 2 ते 3 वेळा जेवण होतं आणि ते जेवणमध्ये भरपूरदा आपण काही छोटा ना मोठं गोड पदार्थ किंवा जर समजा बाहेर जेवण केलं तर कधी-कधी प्रोसेस्ड फूड वगैरे असतं. हे दिवसभर जेवण जे काय आहे ते तोंडात त्याचे दाणे जे आहेत किंवा पार्टिकल्स जे आहेत ते अडकून राहतात. रात्री एक अपॉर्च्युनिटी असते, की तुम्ही ते काढू शकता आणि ते पण जर तुम्ही निग्लेक्ट केली तर इमॅजिन जर समजा एखादं भांडं आहे, त्याच्यावरती तुम्ही जेवलेला आहात आणि ते दिवसभर तुम्ही बाहेर ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी पहाटे जर तुम्ही ते बघायला गेलात, तर तिकडनं वास येतो किंवा किळसवाणी वाटतं आणि हेच जर तुमच्या ते तोंडात होतंय, जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की तुम्ही ब्रश नका करू रात्री. पण जर समजा तुम्हाला आवडत नाही आहे, तर नक्कीच ब्रश करायला हवं. अपार्ट फ्रॉम दॅट हे सायंटिफिक ॲस्पेक्ट जर बघितलं, तर मग ॲसिड फॉर्मेशन तयार होत असतं. जेव्हा पण आपण जेवण करतो, तर तोंडातले बॅक्टेरिया फूड म्हणजे डिकंपोज म्हणण्यापेक्षा ब्रेकडाऊन करून ॲसिड्स तयार करतात. आता हे ॲसिड्स जितक्या वेळ तोंडामध्ये राहतात, तितका त्यांचा इफेक्ट ॲग्रेसिव्ह राहतो. सो रात्री एक अपॉर्च्युनिटी असते ते ॲसिड्सला नलिफाय करण्याची, जेव्हा तुम्ही ब्रश करता. समजा तुम्ही दिवसातनं ब्रश नाही केलेला आहे आणि सकाळी ब्रश केल्यानंतर दिवसभर जेवण करून रात्री ब्रश करताय, तर दिवसभर जे ॲसिड्स तयार झालेले असतात, ते तुम्ही रात्री ब्रशिंगद्वारा नलिफाय करताय, ज्याच्याने त्या दातांवरती त्या ॲसिड्सचा इफेक्ट होण्यापासून आपण थांबवू शकतो. तसंच रात्री झोपेत सलायवा फॉर्मेशन फार कमी होतं. सलायवा किंवा थूक जे काही फॉर्म होते, ते आपण जेवण केल्यानंतर फॉर्म होते आणि रात्री आपण जेवण नाही करत, तर बेसिकली सलायवा फॉर्मेशन होत नाही. आणि सलायवाचं सगळ्यात मोठं ॲक्शन म्हणजे असं असतं, की ते जेवणाचं जे काही डिपॉझिट आहे ते बऱ्यापैकी क्लीन करतं किंवा वॉशआउट करतं. तर जितकं सलायवा तयार होतो, तितकं क्लीनिंग ॲक्शन चांगली होते आणि रात्री तो सलायवा म्हणजे फॉर्मच होत नाही, कारण की आपण जेवण नाही करत. तर सलायवा फॉर्मेशन न झाल्यामुळे जे काही आपण रात्री खातो, ते तोंडात किंवा दातांवरती तसंच जमून राहतं. जे युजुअली दिवसा थोडंफार क्लीन होऊ शकतं, कारण की सलायवा फॉर्मेशन चालू असतं. पण रात्री तर बिलकुलच होत नाही, कारण की सलायवा फॉर्मेशनच होत नाही, तर जेवण तिथंच जमून राहतं. सो रात्री त्यासाठी एक फॅक्टर आहे, की यू शुड एक तर भांड्यांचं जे मी सांगितलं आणि ऑब्व्हियसली रात्री जे काही 2 सायंटिफिक कारणं सांगितले ते. राईट. सो आय थिंक मला असं वाटतं वेन यू नो दॅट, तर आता लॉट ऑफ मेनी पीपल
would actually take up brushing twice. येस आय होप सो आय विश ॲक्च्युली. हां. कारण की आम्हाला ॲज अ डेंटिस्ट आम्हाला नको असतं की तुम्ही दुखण्यासाठी यावं. आम्हाला असं वाटतं की तुम्ही तुमच्या दातांच्या प्रिव्हेन्शनसाठी म्हणजे दातांमध्ये दुखू नये ह्याच्यासाठी आमच्याकडे यावं. मग ते प्रिव्हेन्शन कॅन बी ओन्ली बाय इन्स्ट्रक्शन ऑर व्हेरी मिनिमल ट्रीटमेंट्स. पुढे जाऊन फ्युचरमध्ये आय फील की दातांच्या दुखण्यासाठी ट्रीटमेंट्स फार कमी होणार आहेत. अँड दॅट इज आवर गोल पर से बिकॉज ॲज अ डेंटिस्ट आम्हाला ट्रीटमेंट्स करायला आवडतं असं नाही. पण ऑब्व्हियसली दुखण्याला ट्रीटमेंट्स करायला ऑब्व्हियसली त्यांना पेशंट्सलाही कम्फर्टेबल नाही आहे आणि वेळ तेवढाही नसतो त्यांच्याकडे. तर त्यामुळे प्रिव्हेंटिव्ह आस्पेक्ट फार स्कोप आहे इंडियामध्ये ग्रो करण्यासाठी आणि ते जितकं वाढेल तितकं आमच्यासाठी आमचं साध्य एज्युकेशनचं जे काही ध्येय आहे ते साध्य होईल. सो माझं नेक्स्ट प्रश्न आहे, दिस इज विथ रिस्पेक्ट टू लाईफस्टाईल. हां. आणि रोजच्या जीवनामध्ये देर आर लॉट ऑफ थिंग्स आपण इंडल्ज करतो आणि ज्यानंतर मग आजचे जे प्रॉब्लेम्स आहेत लोक फेस करतात. तर आय वॉन्ट टू जस्ट टॉक अँड आस्क यू मोर ऑन दॅट फ्रंट. बरेच लोकांना सवय असते ॲज अ पार्ट ऑफ देअर डेली मील, जेवण झाल्यावर, लंच झाल्यावर मिंट खात असतात लोक, कॉन्स्टंटली च्युईंग सुरू असतं. बरेच लोक असतात जे सोप, सुपारी खात असतात. अर्थात असे गुटखा प्रोडक्ट्स आहेत जे मार्केटमध्ये आहेत आणि ते सगळ्यांना माहिती आहे, दे आर इंजुरियस टू हेल्थ. पण आम्ही जे विचारतो तुम्हाला, आय एम आस्किंग यू च्युईंग ॲज अ हॅबिट, तर त्याचा तुमच्या दातांच्या हेल्थवर किती मोठ्या किती मोठ्या लेवलवर इम्पॅक्ट होत असतो? सो मला ॲक्च्युली असं वाटतं की काय खातायत ते फार इम्पॉर्टंट आहे. च्युइंग ऑब्व्हियसली दातं हे चावण्यासाठीच बनवलेले आहेत आणि आयडियली काय खातात हे सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. सोप जर समजा तुम्ही बघितले, बडीशोप जर समजा बघितलं तर इट हॅज अ व्हेरी गुड इफेक्ट ऑन डायजेशन. सो येस, आफ्टर मील हॅव्हिंग बडीशोप इज अ गुड, म्हणजे बडीशोप खाणं हे फार चांगलं पदार्थ आहे. ठीक आहे. तसंच काही च्युइंगम्स असतात जे शुगर फ्री च्युइंगम्स आम्ही म्हणतो. ते इनफॅक्ट आम्ही काही लोकांना, काही पेशंट्सला ज्यांच्यामध्ये सलायवा किंवा ड्राय माउथ आहे त्या लोकांना आम्ही देतो सो दॅट वी कॅन स्टिम्युलेट द सलायवा फ्लो. आणि सलायवाचं जर इम्पॉर्टन्स मी अगोदर सांगितलं आहे की जितकं जास्त प्रमाणात थूक सिक्रेट होतं तितकं क्लेन्सिंग जास्त होतं. पण हां, काही पदार्थ जसं की आयडियली पान मसाला किंवा गुटखा किंवा असे जे आहेत त्याचे आयडियली दातांवरती तर इफेक्ट्स होतातच, पण ॲज वी नो की त्याच्या पॅकेटवरतीच लिहिलेलं असतं की दे कॅन बी कॉझिंग कॅन्सर. लोकांना बऱ्याचदा माहीत पण नाही आहे, पण सुपारी इज वन ऑफ द इन्ग्रेडियंट विच कॅन ऑल्सो कॉज कॅन्सर. प्लेन सुपारी, आपण फक्त टोबॅकोशी रिलेट करतो की कॅन्सर करतो, पण सुपारी इज ऑल्सो वन ऑफ द इन्ग्रेडियंट विच कॅन बी रिस्पॉन्सिबल फॉर कॅन्सर. सो काय खातो ते महत्त्वाचं आहे. ठीक आहे. दात चावायला दिलेले आहेत, ऑब्व्हियसली चावणं हे फंक्शन आहे. आणि हां, एक्स्ट्रीम हार्ड फूड चावणं हे चुकीचं आहे. म्हणजे सुपारी म्हणा किंवा कुठल्याही गोष्टी जे एकदम हार्ड आहेत, जे तुम्हाला प्लेजर देतात चावताना, पण त्याचा इम्पॅक्ट दातांवरती इन फॉर्म्स ऑफ क्रॅक लाईन डेव्हलप होणे किंवा तो दात ॲक्च्युली तुटणे हे होऊ शकतं. आणि जर दातांमध्ये काही प्रोसिजर्स केले असतील तर ते प्रोसिजर्स पूर्ण डिस्टर्ब होणे, जसं की जर समजा रूट कॅनलनंतर कॅप बसवली आहे तर ती कॅप निघणे वगैरे हे सगळे होऊ शकतं. तर त्यामुळे आम्ही ॲडवाईस करतो की खाणं, काही गोष्टी ऑब्व्हियसली चांगल्या आहेत, पण चूज व्हॉट यू आर ईटिंग ॲट द राईट टाईम ऑब्व्हियसली. तुम्ही ओरल कॅन्सरबद्दल बोललात आणि इट इज ॲट द मोमेंट ऑन द राईज येस. इंडियामध्ये स्पेशली. आणि त्याला आय एम शुअर इट हॅज टू डू विथ द ओरल हायजीन ॲज वेल. इनफॅक्ट खूप सारे थ्युरीज आहेत. वन ऑफ द थिंग्स विच इज स्पोकन ऑफ इज बिसाइड्स द टोबॅको ॲस्पेक्ट जे लोक कन्झ्युम करतात. इवन दे आर क्वेश्चन्स अबाउट कॅन ओरल सेक्स कॉज कॅन्सर, ओरल कॅन्सर. देर आर थिंग्स लाईक की इवन इफ असे पण आहेत की गरजेचं नाही आहे की तुम्ही फक्त टोबॅको कन्झ्युम करताय म्हणून तुम्हाला ओरल कॅन्सर होईल, तुम्हाला असं पण होऊ शकतं. सो व्हॉट डू यू हॅव टू से ऑन दॅट फिनॉमिना जो सध्या आपण राईजमध्ये बघतोय इंडियामध्ये? ओके. सो मल्टिपल फॅक्टर्स दॅट यू मेन्शन्ड. कसं आहे की टोबॅको डेफिनेटली इज अ कॉझिंग फॅक्टर फॉर कॅन्सर. सुपारी जसं मी सांगितलं इज ऑल्सो देअर. हां, म्हणजे बाकीच्या पदार्थांमध्ये भरपूर जसं की सिगरेट, अल्कोहोल इज ऑल्सो वन ऑफ द फॅक्टर की विच कॅन कॉज कॅन्सर. आणि आता कमिंग टू द क्वेश्चन, ओरल सेक्स कॅन कॉज कॅन्सर ऑर नॉट.
So basically, one of the virus which we call as human papilloma virus is proven to be responsible for causing cancer, and it is known that की अशा प्रकारचे viruses काही जेनिटल्समध्ये जे इन्फेक्टेड जेनिटल्स आहेत तिथं पाहिले जातात आणि तिथं जर समजा ओरल सेक्स होत असलं, त्या माणसांमध्ये जर ओरल सेक्स होत असलं आणि त्या माणसामध्ये जर त्या इन्फेक्टेड जेनिटल्समध्ये तो व्हायरस प्रेझेंट असला आणि तो जर तुमच्या ओरल सेक्सद्वारा तोंडात ॲडमिट झाला तो व्हायरस, देन दॅट व्हायरस कॅन बी अ कॉन्ट्रीब्युटरी फॅक्टर फॉर कॉझिंग ओरल कॅन्सर इन फ्युचर. होईलच असं नाही, तर इट कॅन बी वन ऑफ द फॅक्टर्स. आणि येस, ओरल सेक्स, if you ask me the direct answer, yes, it can be one of the factor if not practice hygienically. So that is the one of the reason. आणि हां, काही लोकांना काही न करता कॅन्सर होतो, तर त्याचं आन्सर मी जेनेटिक्समध्ये ॲड ऑन करेन की जेनेटिक प्रीडिस्पोजिशन इज वन ऑफ द फॅक्टर्स विच कॅन ऑल्सो कॉज कॅन्सर. म्हणजे तुमच्या आई-वडिलांना किंवा तुमच्या आजी-आजोबांना जर समजा कोणाला कॅन्सर झाला असेल, तर येस, यू आर डेफिनेटली ॲट अ ग्रेटर रिस्क टू हॅव कॅन्सर. बिकॉज काय आहे ना, जे जीन्स थ्रू कॅन्सर सेल्सचं जे काही ट्रिगरिंग फॅक्टर्स असतात ते कॅरी होतात. तर येस, इफ यू आर हॅव्हिंग समवन हू हॅज अ पॅरेंट हू ऑलरेडी हॅज कॅन्सर, यू कॅन कंट्रोल युअर लाईफस्टाईल टू निगेट दॅट. म्हणजे तो जो जेनेटिक प्रीडिस्पोजिशनचा फॅक्टर आहे, तो ऑब्वियसली तुम्ही लाईफस्टाईलद्वारा कंट्रोल करू शकता. मग तुम्ही ते हॅबिट्स कंट्रोल करणं गरजेचं आहे, जसं की अल्कोहोल म्हणा, स्मोकिंग म्हणा किंवा टोबॅको च्युइंग म्हणा. किंवा जर समजा एखाद्या प्रकारचा डेंटल इश्यू असेल, लाँग स्टँडिंग डेंटल इश्यूज कॅन ऑल्सो लीड टू कॅन्सर फॉर दॅट मॅटर. दॅट कॅन बी ऑल्सो वन ऑफ द मोटिवेटिंग फॅक्टर्स वाय यू शुड गेट युअर डेंटल चेकअप डन. कारण की भरपूरदा काय होतं की आपण दात दुखलाय म्हणून निग्लेक्ट करतो आणि आतमध्ये पस जमत राहतो. पस जमल्यानंतर त्याचं रूपांतर सिस्टमध्ये होतं. सिस्टचं रूपांतर पुढे कॅन्सरमध्ये होऊ शकतं. सो निग्लेक्टिंग युअर डेंटल इश्यूज फॉर अ लॉंगर टाईम कॅन ऑल्सो बी वन ऑफ द रिझन्स. शुअर. पण स्पेशली, आणि दिस इज मोर ऑफ अ क्युरिओसिटी लेड क्वेश्चन, की एक जसं बघायला गेलं तर इन टोटॅलिटी बॉडीमध्ये आपल्या बऱ्याच गोष्टी असतात. हेल्थच्या पर्स्पेक्टिव्हनी मी जर विचार करायला गेला तर, पण ओरल हेल्थ कॅन इट हॅव सच अ मॅसिव्ह इम्पॅक्ट की ते तुम्हाला इन लिटल सेन्स स्ट्रोक्स, हार्ट अटॅक्स, येस. these kind of things which are spoken at such a big level can actually lead to that. येस, येस. ॲक्च्युली हा रिसर्च बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे आता प्रूव्हन आहे की जर समजा एखाद्याला गम हेल्थ इश्यूज असतील, तर दे आर ॲट अ ग्रेटर रिस्क ऑफ हॅव्हिंग हार्ट अटॅक, ब्रेन स्ट्रोक, पॅरालिसिस और अल्झायमर्स और असे काइंड ऑफ लाईफस्टाईल डिसीजेस, जे की युजली बाकीच्या कारणांमुळे येतात. पण त्याचं कारण मेन म्हणजे असं आहे की गम डिसीजेसमध्ये काइंड ऑफ जे बॅक्टेरिया आहेत, ते जे इन्फ्लेमेटरी फॅक्टर्स जनरेट करतात, दॅट इन्फ्लेमेटरी फॅक्टर्स आर रिस्पॉन्सिबल फॉर कॉझिंग क्लॉट्स इन द ब्लड वेसल्स. आता एखाद्याला हार्ट अटॅक होतो म्हणजे काय होतं, बेसिकली त्याला हार्टला जी ब्लड वेसल सप्लाय होते ती ब्लॉक होते. हार्टला जो ब्लड वेसल सप्लाय करतोय, तर ते ब्लॉक झाल्यामुळे त्याचं फंक्शन कम्प्लिटली स्टॉप होतं. सेम गोज विथ ब्रेन स्ट्रोक. तर ब्रेनला जी आर्टरी सप्लाय करते ती ब्लॉक होती आहे, त्यामुळे ब्रेन स्टॉप करतं वर्किंग. आणि ते ब्लॉक होण्याचं कारण मेनली हे जे बॅक्टेरिया आहेत तोंडात जे इन्फ्लेमेशन जनरेट करत आहेत, तर ते इन्फ्लेमेशन ब्लड थ्रू ट्रॅव्हल करतं आणि इन्फ्लेमेटरी फॅक्टर्स हे क्लॉट तयार करतात आणि त्याच्यामुळे क्लॉटिंग झाल्यामुळे हे इश्यूज येऊ शकतात. शुअर. मला पुढचा प्रश्न जो विचारायचा आहे तुम्हाला, तो आहे विथ अनादर इशू जो आजच्या डेटमध्ये आय एम शुअर सगळे ग्रॅपल करतात. तो आहे विथ बॅड ब्रेथ. आणि बॅड ब्रेथ इज नॉट लूजली स्पोकन अबाउट याच्याकरता, कारण तुम्ही स्ट्रॉंगली जज होत असतात. त्यामुळे तुम्ही प्रोफेशनल वर्कस्पेसमध्ये जर काम करत असाल, तिथे तुम्हाला असं कोणी तिथे सांगणारं नसतं हा तुझ्याकडनं आहे, पण लोक थोडा डिस्टन्स मेंटेन करायचं बघतात. ॲट पर्सनल लेवल, लॉट ऑफ रिलेशनशिप्स, बऱ्याचदा पीपल ॲक्च्युली से अरे इट इज अ बिग टर्न ऑफ. बऱ्याच लोकांसाठी तो एक खूप मोठा क्रायटेरिया असतो. तर फॉर अ पर्सन ज्याच्यात हा ॲक्च्युली इश्यू आहे, त्याला तर स्वतःला ह्या गोष्टी कळणार नाहीत. सो डज अ डेंटिस्ट हेल्प इन दॅट केस? आणि सेकंडली, हाऊ कॅन समबडी हू हिमसेल्फ इज नॉट अवेअर अबाउट इट
तो कसं याला ओव्हरकम करणार? Okay, so first part is yes, bad breath can be a big turn off. I had read a recent म्हणजे एका आर्टिकल न्यूजपेपरमध्ये वाचलं होतं की लिटरली एका बायकोनी एक त्याच्या हस्बंडला डिवोर्स दिला. त्याचं कारण होतं बॅड ब्रेथ अँड पुअर ओव्हरऑल हायजीन. म्हणजे दॅट वॉज वन ऑफ द रिझन्स. सो इमॅजिन दॅट इज द लेवल वॉट हाऊ अ बॅड ब्रेथ कॅन इम्पॅक्ट. ऑब्वियसली रिलेशन्स बिल्डिंगमध्ये प्रोफेशनल एन्व्हायरमेंटमध्ये बॅड ब्रेथ कॅन बी अ बिग इश्यू. आणि मेन म्हणजे ज्याला बॅड ब्रेथ असतो त्याला स्वतःला कळत नाही, जसं तुम्ही म्हणालात. आणि दुसऱ्याचा समोरचा जो माणूस आहे त्याला तो बॅड ब्रेथ जाणवतोय, तो तिकडनं निघून जाण्याव्यतिरिक्त त्याला बोलून सांगूही नाही शकत. सो दॅट इज द बिगेस्ट इश्यू. बट त्याला डेंटिस्ट डेफिनेटली हँडल करू शकतात. बॅड ब्रेथचे कारणं भरपूर वेगवेगळे असू शकतात. बॅड ब्रेथला आपण हॅलिटॉसिस असं टर्म देतो डेंटल टर्म्समध्ये. त्याच्यामध्ये डेंटिस्ट कशाप्रकारे ॲड ऑन करू शकतो, तर डेंटिस्ट कॅन डू रेग्युलर क्लीनअप्स. आता बेसिकली बॅड ब्रेथचे कारणं सिलेक्टेड असतात, जसं की पोटामध्ये काही डायजेशन इश्यूज असणे. ऑब्वियसली त्याच्यासाठी आम्ही जास्त कॉन्ट्रीब्युटरी फॅक्टर नाही आहे. बट ऑब्वियसली ईटिंग द राईट थिंग्स ॲट द राईट टाईम इन राईट अमाऊंट इज वन ऑफ द फॅक्टर. आणि त्याच्या व्यतिरिक्त डायजेशन इश्यूज असतील तर मे बी गॅस्ट्रो फिजिशियन कॅन बी द वन ऑफ द पर्सन. वेन इट कम्स टू आवर लेवल, येस, दातांमध्ये जर समजा कॅव्हिटीज असतील तर तिथे जेवण अडकून राहत आहे, तर दॅट कॅन बी वन ऑफ द रिझन्स ऑफ बॅड ब्रेथ. जर 2 दातांमध्ये तुम्ही जसं मी मगाशी सांगितलं फ्लॉस करणं महत्त्वाचं आहे, जेवण अडकून राहतं 2 दातांमध्ये, तर दॅट इज वन ऑफ द रिझन्स. जर तुम्ही तुमची जीभ साफ नाही करत आहेत, आता नाव पीपल डू टीथ क्लिनिंग, ब्रश करतात किंवा फ्लॉस वापरतात पण जीभ नाही साफ करत. पण जीभच एकमात्र तोंडातला असा ऑर्गन आहे जिथं सगळ्यात जास्त बॅक्टेरिया प्रेझेंट असतात. तर टंग क्लिनिंग इज वन ऑफ द रिझन्स. आणि तसंच दातांवरती जर समजा तुमचे डिपॉझिट्स जमा होत असतील, तुम्हाला टेंडन्सी असेल डिपॉझिट्स जमा होण्याची, ज्याला आपण टार्टर म्हणतो, किंवा एक प्युअरसं कडक थर जमा होतो, तर तो रेग्युलरली स्वच्छ करून घेणे, हे सगळे ट्रीटमेंट्स आपण कॅरी करू शकतो. आणि आय एम सॉरी, दुसरा पार्ट जो तुम्ही म्हणालात त्याचा परत मला सांगाल? नाही, सो माझा प्रश्न हाच होता की ओव्हरकम करताना हाऊ कॅन समबडी ओव्हरकम इट, जेव्हा स्पेशली जसं तुम्ही म्हटलं द पर्सन इज नॉट अवेअर अबाउट इट, आणि ते करत असताना पहिले तर कोणी सांगणारा पाहिजे ना तुम्हाला हां की तुझ्यात हा इश्यू आहे. हां तुम्हाला ते वर्कप्लेसमध्ये कोणी युजली सांगत नसतात. आणि अदरवाईज फॉर अ पर्सन ज्याला स्वतःला माहिती नाही, तर हाऊ कॅन दॅट पर्सन कम टू नो द होल अक्नॉलेजमेंट की हा ओके. इश्यू आहे? सो बेसिकली ब्रेथ टेस्ट असतात. ब्रेथ टेस्टमध्ये व्हॉट यू कॅन डू इज टेक युअर पाम फॉरवर्ड, ब्रीद आउट, आणि जे काही तोंडातनं वास येतोय तर आपल्या हातावरती जी काही वाफ साचते त्याला एकदा स्मेल करून बघायचं, वेदर इट इज स्मेलिंग गुड ऑर नॉट, ह्याच्यातनं कळून येतं. नाही तर मग आपल्या हातावरती जिभेने आपण थोडंसं लिक करू शकतो आणि नंतर त्याला स्मेल करून बघायचं. दॅट कॅन बी वन ऑफ द फॅक्टर्स. आणि ऑब्वियसली जर तुम्ही रेग्युलर डेंटल चेकअप करत असाल तर डेंटिस्टला तर नक्कीच कळतं की वेदर यू हॅव बॅड ब्रेथ ऑर नॉट. सो दीज 3 थिंग्स कॅन बी अ नोटिसेबल फॅक्टर. शुअर. And if you are an honest friend, you can obviously take an effort to guide him कि you have a bad breath, and he or she can take the concerned actions. डेफिनेटली. माय नेक्स्ट क्वेश्चन इज ऑन द ॲडव्हान्समेंट ऑफ टेक्नॉलॉजी. आता सध्या जो ॲटलिस्ट इन आर रिसर्च जेव्हा मी बघत होतो इज की डेंटिस्ट्रीमध्ये आता नेक्स्ट लेवलच्या ॲडव्हान्स मेकॅनिझम्स आहेत, ज्याच्यामध्ये वन ऑफ द थिंग्स विच वी सॉ ॲज अ फिनॉमिना की ट्रेंडमध्ये जे सध्या पीपल आर प्रेफरिंग विजवी अदर्स प्लेसेस इन द कंट्री, जसं स्मॉलर प्लेसेसच्या तुलनेने अर्बनमध्ये कॉस्मेटिक डेंटिस्ट्रीकडे आता लोक वळत आहेत. Yes. आणि व्हॉट इज द प्रायमरी रिझन्स की यू वुड सी अ अपटिक याच्यामध्ये इतका का मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये याचा अडॉप्शन दिसतंय? Okay, so I would like to add a twist to this answer. Imagine if you saw me first time, if I had a missing eyebrow and I had a missing tooth in the front side, which you would notice first. Obviously, a missing tooth, right? कारण की smile is the first thing people notice about you even before you greet them. So that is what it is. आणि दातं हे स्माईलचा एक सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट फॉर्म करतात.
आणि जर समजा दातं चांगले असले तर एक कॉन्फिडन्स लेवल किंवा एक अप्रोच त्या माणसाकडे बघण्याचा एक वेगळा होऊन जातो. ही कॅन व्हेरी वेल रिप्रेझेंट हिम आणि दॅट इज वाय पीपल आर गेटिंग अवेअर ऑफ इट. ही फॅक्ट अगोदरही प्रेझेंट होती, पण आता सोशल मीडियामुळे ते एनहान्स झालेलं आहे. आजकाल सगळ्या गोष्टी लोकांना सोशल मीडियावरती टाकू वाटतात आणि स्वतःच्याबद्दल जर चांगल्या गोष्टी टाकायच्या असतील तर ऑब्व्हियसली स्माईल हा एक इम्पॉर्टंट फॅक्टर असतो, ज्याच्यामध्ये स्वतः चांगलं दिसणं एक दिसून येतं, जर तुमची चांगली स्माईल असेल तर. जर तुम्ही ओठ बंद करून स्माईल करताय आणि जर तुम्ही हसून खेळखळून स्माईल करताय, तो हसणारा फोटो तुम्हाला नेहमी चांगला वाटतो. त्याच मुकाबले जर समजा तुम्ही लिप्स क्लोज करून इवन इफ यू आर स्माइलिंग विथ क्लोज लिप्स, इट डझंट लुक दॅट अपीलिंग. सो दॅट इज वाय कॉस्मॅटिक डेंटिस्ट्री इज गेनिंग इम्पॉर्टन्स. अपार्ट फ्रॉम दॅट कॉस्मॅटिक डेंटिस्ट्रीमध्ये भरपूर वेगवेगळे ट्रीटमेंट्स येतात. तो बेसिकली जसं अलायनर्स एक वन ऑफ द ट्रीटमेंट आता चालू झालेले आहेत, ज्याच्यामध्ये दातं वेडेवाकडे दातं आपण सरळ करतो. तर त्याचं आस्पेक्ट फंक्शनशी रिलेटेड आहे. हे एक मी सांगेन की वेडेवाकडे दातं असल्यामुळे ते दातं क्लीन ठेवायलाही तेवढं कठीण जातं आणि त्या दातांमध्ये डेंटल इश्यूज येण्याचे सिच्युएशन्स फार रेग्युलरली डेव्हलप होतात. So for that level, it is one of the rising branches. Also, आजकाल obviously everybody wants to look glamorous आणि ग्लॅमर हा एक मोठा पार्ट आहे. एव्हरीबडी वॉन्ट्स टू बी अ कंटेंट क्रिएटर नावडेज. कारण की इंस्टाग्रामनी जे सेट केलेलं आहे इझी इन्कमचं, इझी नाही म्हणता येणार, बेंचमार्क आणि बेसिकली इझी नो एफर्ट इन्कम जे काय आहे. So for that, looking good is one of the factors, I would say. सो यू मेन्शन की स्माईल इतका मोठा क्रायटेरिया आहे, आय मीन विच असतो पण बिंग अ डेंटिस्ट ते तुम्ही यु नो इतक्या लोकांना भेटता, राईट फ्रॉम पेशंट्स टू द नॉर्मल पीपल यू कम अक्रॉस एव्हरी सिंगल डे. तर ते करत असताना इज द टीथ फर्स्ट थिंग यू नोटीस इन पीपल? Obviously, म्हणजे जे लोकांना बघायच्या अगोदर आम्ही त्यांचं म्हणजे वी आर ट्रेन टू लुक दॅट वे. मतलब ऑब्व्हियसली आता जे दिवसभर तुम्ही दातं बघताय तर लोकांचे, तर मग बघितल्या दाताशिवाय दुसरं लक्ष जाणं कठीण आहे. म्हणजे आयडियली ऑटोमॅटिकली सबकॉन्शियसली ते आमचं माइंड ट्रेंडच असतं की बघितल्या ते लक्ष तिकडंच जातं आणि ते वी कांट हेल्प अबाउट इट. वी ट्राय टू मतलब डिस्टन्स आवर सेल्फ और ट्राय टू डायव्हर्ट आवर सेल्फ्स. कारण की कसं आहे की ते समोरच्या माणसाला माहीत असतं की आम्ही डेंटिस्ट आहोत. तर ही ट्रायज टू हाईड ऑर हिज हर स्माईल. इफ म्हणजे जर समजा त्यांना असं वाटत असेल की दे आर नॉट ग्रेट, बट वी ट्राय टू अवॉइड दॅट. मग असं मित्रांमध्ये वगैरे बसल्यावर द फर्स्ट थिंग यू टेल देम हे तू ठीक कर. नाही, आता मित्रांना आपण सांगू शकतो येस, बिकॉज वी केअर फॉर देम, बट वी डोंट आयडियली मी तर नाही सांगत लोकांना जोपर्यंत ते स्वतः प्रॉम्प्ट करत नाहीत. हां, म्हणजे जर समजा कोण स्वतःहून इच्छाने आला असेल की बाबा असं आहे का काही इश्यू, देन आय डेफिनेटली ॲड ऑन. बट आय फील अ बिट ऑफेन्सिव्ह कमेंटिंग स्ट्रेट अवे इफ दे हॅव नॉट आस्क्ड मी. हां, काही ते ग्रॉस मिस्टेक असेल ज्याच्याने त्यांची लाईफस्टाईल हॅम्पर होत असेल किंवा इश्यूज क्रिटिकली होऊ शकतील, तर देन डेफिनेटली आय वुड लाईक टू ॲड ऑन टू देम, प्रोव्हायडेड दे आर नोन टू अ सर्टन लेवल टू मी. पण पर्सनल लेवलवर एव्हरी सिंगल डे इतके सगळे जेव्हा दात तुम्ही एक्झामिन करत असता, तेव्हा अशा कुठले टर्न ऑफ तुमच्यासाठी स्पेसिफिकली असतात, यार या टाईपचे पेशंट्स व्हेरी डिफिकल्ट टू डील विथ असं? नाही, ते कसं आहे की आता येस वी आर ऑल्सो ह्युमन्स. फ्रँकली स्पीकिंग, आम्ही किती जरी ट्रेंड असलो तरी एक ह्युमन टेंडन्सी असते आणि वी हॅव सम पेशन्स लेवल्स विच वी ट्राय टू कीप मॅक्सिमम वेन वी आर ट्रीटिंग पेशंट्स. बट कधी काही पेशंट्स डेफिनेटली थोडेसे क्रँकी होतात. ऑब्व्हियसली दे आर इन पेन, वी कॅन अंडरस्टँड दॅट. And we understanding that we have to respond that way. We don't try to react, we respond. The response आणि रिॲक्टमध्ये डिफरन्स म्हणजे असं आहे की तुम्हाला माहिती आहे की यू शुडंट रिॲक्ट इवन इफ यू फील दॅट वे. जरी तुम्हाला ती किळस येत असेल, म्हणजे बऱ्याचदा आम्ही ट्रीटमेंट्स करताना तोंडामधनं अचानक पस येतो आणि पसचा वास इतका घाण असतो की लिटरली आम्ही जर एक नॉर्मल माणूस तिथं तो स्मेल करेल तो बेशुद्ध पडेल, इतकाच घाण असतो. पण वी हॅव टू कीप दॅट पेशन्स लेवल. We have to train our mind ki baba nahi, this is for the good that we are doing. Once the patient gets rid of that pus, his health is going to be better.
आणि अपार्ट फ्रॉम दॅट जर समजा करताना लोक जर समजा जास्त टँट्रम शो करत असतील तर येस समटाईम्स काही लोकांचं नेचर असतं तसं अँड दॅट इज समवॉट ही इज नॅचरली ही ऑर शी इज नॅचरली दॅट वे वी कांट चेंज दॅट वी हॅव टू ॲक्सेप्ट अँड देन ट्रीट देम अकॉर्डिंगली आवर गोल इज अल्टिमेटली टू गिव्ह देम रिलीफ फ्रॉम द पेन आणि पेन म्हणलं की बाकीच्या सगळ्या भावना येतात म्हणजे अँगर म्हणा किंवा फ्रस्ट्रेशन म्हणा हे सगळं येणारच आणि त्या फ्रस्ट्रेशन किंवा अँगरला डील करण्यासाठी जर तुम्ही रेसिप्रोकेटली अँगर करताय त्यांच्यावरती किंवा फ्रस्ट्रेट करताय तर इट विल ट्रिगर मोर आणि अशा म्हणजे सुरुवातीच्या स्टेजेसला फ्रँकली माझ्याकडनं असं भरपूर झालेले आहेत इश्यूज आय वोंट डिनाय दॅट but gradually over a period of time I have learned that I have to keep that patience because they are here to get healed and I am the kind of a middleman to heal that. सो लाईक यू मेन्शन पहिली गोष्ट तुम्ही बघता ते अनकॉन्शियसली दे आर द टीथ्स. Yes. इफ आय वेर टू आस्क यू की असे जर 2-3 प्रॉमिनंट फिगर्स आहेत ज्यांची स्माईल ज्यांचे टीथ रिअली फील यार दिस इज एक्झॅक्टली आयडियली दे हॅव ऑर दे शुड हॅव असे कुठले लोक असतील जे यू वुड वॉन्ट टू नेम अ फ्यू? So actually if you tell me then many of the Bollywood celebrities आता ते Bollywood celebrities मध्ये I like Deepika Padukone's smile because she has got a good set of charming teeth which give her a good smile. Apart from that भरपूर actresses आहेत. आता कसं आहे की frankly speaking as dentists we know what these actors or actresses do to get that perfect smile. So yes, ideally we have this thing vision की हे दातं ह्या प्रकारे ट्रीटमेंट केलेलं आहे त्यामुळे चांगले दिसत आहेत त्यामुळे इवन इफ वी लाईक इट वी नो की वॉट हॅज बीन डन अँड टू वॉट हॅज बीन डन टू अचीव इट but yes the results whatever people have in their mouth many of the models do nowadays म्हणजे almost every other model gets her teeth veneers or something and which gives them the perfect smile. माझा पुढचा प्रश्न आहे स्पेशली विमेन यांना घेऊन. सो स्पेशली मी हायलाईट याकरता करतोय बिकॉज द प्रॉब्लेम्स दे गो थ्रू आर डिफरंट compared to their male counterparts. जसं while doing the research for this episode, I came across an insight which said की जे मेनोपॉज सारखे इश्यूज असतात त्याने पण डेंटल हेल्थ वर तुमचे इम्प्लिकेशन्स असतात. ऑल्सो दे जेव्हा ते प्रेग्नन्सी मोडमध्ये असतात तो म्हणजे स्पेशली फॉर देम हाऊ डिफिकल्ट इट इज किंवा हाऊ इनडिफरंट इट इज आणि कसं ते लोक ॲज अ प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून याला अप्रोच करू शकतात. सो जे तुम्ही विचारलं की वेगवेगळे चेंजेस होत असतात वुमेन्समध्ये तर दॅट इज ट्रू बिकॉज वुमेन गो थ्रू फर्स्ट ऑफ ऑल मेजर चेंज हे प्रेग्नन्सीच्या दरम्यान होतो. प्युबर्टीच्या वेळेस पण होतं पण मेजरली प्रेग्नन्सीच्या वेळेस हा मेजर चेंज होतो ज्याच्यामध्ये हार्मोनल लेवल बऱ्यापैकी चेंजेस होतात आणि त्याच्यामुळे दातांमध्ये हार्मोनल लेवल चेंजेस झाल्यामुळे फूड डिपॉझिशन प्लाक फॉर्मेशन आणि टार्टर फॉर्मेशन हे फार जास्त इश्यूज तयार होतात. गम डिसिजेस तयार होणं आणि तसंच अगोदरचे जे काही डिसिजेस आहेत जसं फॉर एक्झाम्पल एखादी कॅव्हिटी असेल जी फार इनिशियल स्टेजेसमध्ये असेल तर ती जर नोटीस नसेल केली तर मग सिच्युएशन प्रेग्नन्सीमध्ये जर समजा क्रिटिकल झाली तर मग सिच्युएशन ती डील करायला तेवढंच कठीण जातं कारण की प्रेग्नन्सीमध्ये काही बेसिक लिमिटेशन्स असतात. वी कॅन डू बेसिक ट्रीटमेंट सच एज दातं साफ करणे ज्याच्याने गम हेल्थ इम्प्रूव्ह होऊ शकते वगैरे पण जर समजा काही इश्यूज आले जसे की मेजर ट्रीटमेंट्स करायची गरज पडली तर फर्स्ट ट्रायमिस्टर आणि लास्ट ट्रायमिस्टर म्हणजे थर्ड ट्रायमिस्टर ह्याच्यामध्ये त्या ट्रीटमेंट्स करता येत नाहीत अनलेस अँड अंटिल इट इज एक्स्ट्रीम इमर्जन्सी. Nowadays research is proving that we can do it then as well but it is always better to avoid them in first and the last trimester. Yes, second trimester मध्ये आपण करू शकतो. तर माझ्याकडे एक पेशंट आली होती तो शी हॅड अ डेंटल कॅव्हिटी सिन्स मेनी इयर्स अँड दॅट डेंटल कॅव्हिटी हॅड गॉन टू वर्सन म्हणजे खूप किडला होता तो दात आणि लिटरली प्रेग्नन्सीच्या वेळेसच नेमकं तो दात दुखायला लागला. लकीली असं झालं की ती त्याची सेकंड ट्रायमेस्टर होती आणि सेकंड ट्रायमेस्टरमध्ये वी कुड गिव्ह दॅट नेसेसरी ट्रीटमेंट विच वॉज अ रूट कॅनल ट्रीटमेंट
बट मग हेच जर समजा फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये किंवा लास्ट ट्रायमिस्टरमध्ये आलं असतं तर ते थोडंसं कठीण झालं असतं. आणि त्याच्यासाठी आय वुड सजेस्ट फॉर वुमेन पर्टिक्युलरली इफ यू आर अप्रोचिंग प्रेग्नन्सी ऑर प्लॅन टू हॅव अ चाइल्ड हॅव टू गेट अ डेंटल चेकअप डन. ज्याच्याने जे काही इनिशियल इश्यूज आहेत ते वेळेवरती कॅटर होतील आणि प्रेग्नन्सीच्या वेळेस ट्रिगर नाही होणार. ज्याच्यामुळे इट बिकम्स अ इमर्जन्सी रादर दॅन अ प्रिव्हेन्शन. आणि अपार्ट फ्रॉम दॅट कमिंग टू द मेनोपॉज फेज ऑल्सो हॅज इट्स इम्प्लिकेशन्स. जसं की मेनोपॉज फेजमध्ये एस्ट्रोजन लेवल्स जो एक फिमेल हार्मोन आहे तो काफी बऱ्यापैकी त्याचे व्हेरिएशन्स होतात. तो बाकी बऱ्यापैकी कमी होतो ब्लड लेवल्समध्ये. तर त्याच्यामुळे काय होतं की इस्ट्रोजन इज अ प्रोटेक्टिव्ह हार्मोन. तर त्याच्यामुळे जबड्यामध्ये बोन लेवल्स किंवा बोन लॉस होणं हे फार इस्ट्रोजन कमी झाल्यामुळे बोन लॉस होणं हे फार रिकरिंग अपिअरन्स आहे. आणि बोन लॉस झाल्यामुळे तिथं फूड डिपॉझिशन होणे, गम इश्यूज होणे, गम हेल्थला इम्पॅक्ट येणे हे रिकरंटली पाहिलं गेलेलं आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं की टूथ लॉस किंवा दात हालून पडणे हे फार बायकांमध्ये कॉमनली ऑब्झर्व केलं जातं पोस्ट मेनोपॉज. फॉर दॅट आय वुड सजेस्ट द ट्रीटमेंट शुड बी रादर दॅन क्युरेटिव्ह बी प्रिव्हेंटिव्ह. गो फॉर रेग्युलर डेंटल चेकअप्स वेन यू आर ऑनसेट ऑफ मेनोपॉज. आणि तेव्हा रेग्युलर क्लीनिंग पण एक मॅन्डेटरी गरज आहे. आता बऱ्याचदा काय होतं की कॅव्हिटीज जे आहेत ते समोरून दिसत नाहीत. मी वुमेनचंच पर्टिक्युलरली नाही सांगत आहे, पण इन जनरल समोरून बघितल्याशिवाय दिसत नाहीत. तर फॉर दॅट डुईंग रेग्युलर एक्सरेज व्हेनेव्हर नेसेसरी, व्हेनेव्हर द डेंटिस्ट ॲडवाइसेस देम इज नेसेसरी. एक्सरेजनी काय होतं की त्या कॅव्हिटीज कळतात जे समोरून दिसत नाहीत, आम्हालाही दिसत नाहीत. फॉर एक्झाम्पल जर 2 दातांमध्ये कॅव्हिटी असेल आणि ती 2 दातांमध्ये असल्यामुळे आम्हाला दिसत नाही आहे, तर ती तेव्हा कळते जेव्हा ती ऑलरेडी आतमध्ये दाताच्या आतमधल्या स्ट्रक्चरपर्यंत पोहोचलेली आहे आणि तो दात दुखायला स्टार्ट झालेला आहे. आणि इट कॅन हॅपन की तरी पण तो दात वरतून तुम्हाला चांगलाच दिसेल. पण एक्स-रे काढल्यावरती कळतं की अरे ह्याच्यामध्ये ऑलरेडी खड्डा फार खूप खोल गेलेला आहे. तर हे वुमेन्सच्या बाबतीत जास्त ॲग्रेसिव्हली अप्लाय होतं, कारण की बोन लॉस झाल्यामुळे 2 दातांमध्ये जेवण फार जास्त अडकतं आणि तिथं जेवण अडकल्यामुळे तिथं त्या दातांना कीड लागणं फार कॉमन इश्यूज होतात आणि त्याच्यामुळे त्यांना त्रास होण्याचे चान्सेस जास्त आहेत. हां, जर समजा जास्तच हार्मोनल इम्बॅलन्स असेल तर हार्मोनल थेरपीज पण अवेलेबल आहेत, विच द कन्सर्न्ड पर्सन कॅन गेट गाईडन्स फ्रॉम हिज ऑर हर फिजिशियन. सो दॅट इज व्हॉट आय वुड लाईक टू टेल. माझा पुढचा प्रश्न आहे सीनियर सिटिझन्स करता. वन ऑफ द थिंग्स विच आय केम अक्रॉस वॉज की जर पुअर डेंटल हेल्थ असेल तर दॅट ॲक्च्युली कॅन लीड टू फ्रॅलिटी, म्हणजे वीकनेस अमॉंग्स देम. आणि ते लोक आपल्या आपल्या तऱ्हेनी ज्या कंडिशनिंगमध्ये ते आले, आपले आपले ऑल्टरनेटिव्ज वापरून ते सेल थ्रू करायचा प्रयत्न करत असतात. तर व्हॉट वुड यू सजेस्ट फॉर दिस, व्हॉट इज द ॲडवाइस यू वुड वॉन्ट टू गिव्ह टू सीनियर सिटिझन्स? सो बेसिकली सीनियर सिटिझन्समध्ये मी सगळ्यात मोठा पहिली ॲडवाईस अशी देईन की जर तुमचे दातं कुठले मिसिंग असतील तर गेट इट रिप्लेस्ड ॲज अर्ली ॲज पॉसिबल बाय द ट्रीटमेंट विच इज मोस्ट सुटेबल फॉर यू. द रिझन इज सिम्पली बिकॉज दातं नसल्यामुळे तुमची चावण्याची इफिशियन्सी फार इम्पॅक्ट होते आणि च्यवन प्रक्रिया जर समजा व्यवस्थित नाही झाली तर इट कॅन लीड टू वेरियस लाईफस्टाईल डिसिजेस सच एज डायबिटीज, स्टमक इश्यूज सच एज अल्सर्स वगैरे, पाईल्स वगैरे पण. तर ते रिप्लेसमेंट फार गरजेचं आहे. आणि अपार्ट फ्रॉम दॅट दातांच्या बाबतीत एक दात जर मिसिंग असेल तर जवळजवळ आजूबाजूच्या 8 दातांना तो अफेक्ट करतो. एक दात नसल्यामुळे जवळजवळ आजूबाजूच्या 8 दातांना कीड लागण्याची शक्यता किंवा ते लूज होऊन पडण्याची शक्यता असते. तर वेळेवरती दात रिप्लेस करणं हे गरजेचं आहे. जर समजा तुम्हाला कवळी असेल तर ती कवळी कुठे टोचते आहे का किंवा तुम्हाला ती लूज होते आहे का, तर तसं काही असेल तर ती वेळेवरती डेंटिस्टकडे जाऊन ती रिप्लेस करणे किंवा ॲडजस्ट करून घेणं गरजेचं आहे. आणि अपार्ट फ्रॉम दॅट रेग्युलर डेंटल क्लिनिंग्स आणि हे सगळे त्या गोष्टी ॲड ऑन होतातच. आणि येस, डेंटल हेल्थ ॲज ओल्ड फॉर सीनियर सिटिझन्स अप्लाईज मोर इंटेन्सिव्हली बिकॉज तिथं सगळ्याच गोष्टी चेंज झालेल्या असतात. बॉडी मध्ये हार्मोन्सचे लेवल्स किंवा हे सगळे अल्टर झालेले असतात, जसं मी मगाशी वुमेनच्या ह्याच्या बाबतीत सांगितलं. राईट. तर ते चेंजेसमुळे आयडियली ते चेंजेस म्हणजे तोंडामध्ये पण रिफ्लेक्ट व्हायला लागतात. ड्राय माउथ होणं किंवा बेसिकली काही काही जागी छाले येणं वगैरे हे सगळे विटॅमिन डिफिशियन्सीजमुळे.
तर हे सगळे इश्यूज ट्रीट करण्यासाठी आय वूड सजेस्ट की रेग्युलर डेंटल चेकअप्स इज समथिंग विच इज मॅन्डेटरी आणि निग्लेक्ट करणं फार चुकीची गोष्ट आहे. कारण की इवन फॉर एक्झाम्पल एखादी कवळी जी सारखी एखाद्या तोंडातल्या भागाला घासत असेल, इट कॅन लीड टू इवन कॅन्सर फॉर दॅट मॅटर बिकॉज समथिंग दॅट इज रिकरंटली इरिटेटिंग टिश्यू कॅन बी कॉझिंग फॅक्टर, जसं आपण कॅन्सरच्या डिस्कशनमध्ये आपण इन्व्हॉल्व केलं होतं. सो दॅट हॅज टू बी हँडल ॲट द राईट टाईम. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी आय वुड लाईक टू रिपीट अगेन की गेट युअर टीथ रिप्लेस्ड ॲज मच एज पॉसिबल इफ यू आर हॅव्हिंग मिसिंग टीथ अँड इफ यू हॅव ऑलरेडी रिप्लेस्ड मेक शुअर इट इज द राईट वे ऑफ रिप्लेसिंग दोज मिसिंग टीथ. कारण की आजकाल इम्प्लांट्स हे फार कॉमन झालेलं आहे विच इज ॲक्च्युली अ गुड वे ऑफ रिप्लेसिंग मिसिंग टीथ. काड घालणाऱ्या कवळी हे फार डिस्कम्फर्टिंग असतात आणि कॅन बी अ ट्रिगरिंग फॅक्टर फॉर लॉट ऑफ चिविंग डिफिशियन्सी. म्हणजे चावताना फार आपण गोष्टी अवॉइड करायला लागतो. मग कडक गोष्टी न खाणे किंवा काही गोष्टी अवॉइड करणे कारण की ते चावताच येत नाहीत. तर त्यामुळे ओव्हरऑल बॉडीच्या हेल्थवरती आणि न्यूट्रिशन फॅक्टरवरती अफेक्ट होतं. सो दॅट इज माय वर्ड फॉर सिनियर सिटीजन. सो जर मी तुम्हाला विचारलं इफ यू कुड जस्ट सजेस्ट 5 क्विक टिप्स, आपण तो ब्रीदिंग या प्रॉब्लेमला इतकं घेऊन बोललोय, सो व्हॉट वुड बी दोज? So avoid foods that cause that kind of bad breath. It can be many foods people already know, but some of them are garlic, onion, smoking has to be avoided, and tobacco if at all you are going somewhere. And obviously, eating at the right time is one of the tip because over late night eatings, eating very fast can cause these gastric issues which can trigger bad breath. One of the major studies says that जे काही तोंडात bad breath येतं, it is the manifestation of the bloating that happens in your stomach. Those gases get absorbed in your bloodstream and through mouth they are manifested. म्हणजे तोंडातनं ते बाहेर bad breath द्वारा येतात. So eat properly and eat at the right time and eat the right food. And if at all, if you have done all this, make sure you have a mouthwash rinse at least if you are going for somewhere, if you have eaten something which should not have had at that particular moment. So that is what I would like to. डॉक्टर स्वप्नील लोकरे, प्लेजर टू हॅव यू टुडे आणि थँक्यू सो मच तुम्ही आलात. आय थिंक इट वॉज रिअली एनलाइटिंग माझ्याच करता, लिसनर्स, फॉर ऑल ऑफ अस, की म्हणजे इतके बेसिक लेवलवर ओरल हायजीनबद्दल तुम्ही एक्सप्लेन केलं आणि you also explain on different nuances जे डेली लाईफस्टाईलमध्ये people deal with and such a easiest relatable way. Thank you so much for doing it. Thank you. My pleasure is all mine. I think अशी opportunity भेटणं ही एक मोठी गोष्ट आहे. पर्टिक्युलरली इन अ फील्ड की ज्याच्यामध्ये भरपूर गोष्टी निग्लेक्टेड असतात आणि त्याबद्दल मी माझे काही व्हॅल्यू ॲडिशन करू शकलो ज्याच्याने लोकांचा अवेअरनेस वाढेल. तर ते माझ्यासाठी फार हम्बलिंग एक्सपिरियन्स आहे. And I am very much grateful to you and the entire Desipod team. I would like to add on ki Desipod as a broadcast podcast channel, I would say ki is doing a phenomenal job. कारण की मराठी एंटरप्रेनर्सला किंवा उद्योजकांना एक्सप्रेस करण्याचं जे काही ह्यांनी प्लॅटफॉर्म तयार केलेलं आहे, इट इज फिनॉमिनल आय विल से. Thank you so much and thank you for on behalf of the entire team and once again pleasure to have you. कसा वाटला तुम्हाला आजचा एपिसोड ते आम्हाला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. तुम्हाला काही डेंटल हेल्थ रिलेटेड क्वेरीज असतील तर तुम्ही डॉक्टर स्वप्नील यांच्याशी डिरेक्ट संपर्क साधू शकता. त्यांचे डिटेल्स आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केले. आणि त्याचबरोबर जर एपिसोड आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि पुढच्या एपिसोड करता स्टे ट्यून्ड ओनली ऑन देसी पॉड.